त्या शिवानीला परत जॉईन व्हायला सांगा कोणीतरी फोन करून. रेकॉर्डिंग ऑन केलं की ती लिफ्ट झाली आहे. ग्रोथ ऑफ ई कोलाय युझिंग ग्लुकोज ॲज द कार्बन अँड एनर्जी सोर्स, असं आपण पॉइंट चालू केलेला आहे. त्यातलं थोडं राहिलंय ते झालं की ग्लुकोज सोडून इतर कार्बन सोर्स वापरून बॅक्टेरिया कसा ग्रो होतो ते आपल्याला बघायचं आहे. फॉस्फोलिपिड हे मला वाटते शिकवून झालेलं आहे. जर झालं नसेल तर मला कोणी सांगू शकता. पिरियाडिक मॅक्रोमॉलिक्यूल हा पॉइंट चालू झालेला आहे असं मला आठवतंय. For the biosynthesis of informational macromolecule, template is needed, but for synthesis of periodic macromolecule, it is not needed. आपल्याला सर्वांना तुम्ही TY पर्यंत DNA, RNA, प्रोटीन शिकलेले आहात. टेम्पलेट ॲज अ गाईडलाईन वापरून DNA पासून DNA, DNA पासून RNA, RNA पासून प्रोटीन हे तयार केले जातात. पण काही मॅक्रोमॉलिक्यूल सेल मधले असे आहेत की ते काही इन्फॉर्मेशनल नाहीत. त्याच्यामध्ये त्यांना टेम्पलेटची गरज भासत नाही. त्यातले काही एक्झाम्पल आपण घेतलेले आहेत. एका सिंगल मोनोमर पासून ते तयार होतात. फॉर एक्झाम्पल ग्लायकोजेन. इफ द ई कोलाय दे आर ग्रोन ऑन ग्लुकोज, then when the glucose become excess, it is beyond its limit, then that glucose is stored in the bacterial cell in the form of reserve food material glycogen. ग्रॅन्युलच्या फॉर्म मध्ये तो स्टोअर केला जातो इन द फॉर्म ऑफ ग्लायकोजेन. आणि हे जे ग्लायकोजेन सिंथेसिस आहे हे दोन पद्धतीने केलं, दोन स्टेप मध्ये केलं जातं. द फर्स्ट इज द ऍक्टिव्हेशन ऑफ ग्लुकोज. आपल्याला बघायचं आहे ग्लुकोज अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वापरला जातो. तो ग्लुकोज ग्लायकोजन साठी वापरायचं सेलला कसं कळेल? इफ इट इज लिंक टू एडीपी. अँड दस ऍक्टिव्हेशन ऑफ द ग्लुकोज इज डन बाय फॉर्मेशन ऑफ एडीपी ग्लुकोज. त्यामुळे त्या वन्स इट गेट कन्व्हर्टेड टू एडीपी ग्लुकोज, इट इज 101% फिक्स. It should be used for the glycogen synthesis. And once that ADP glucose is formed, then that glucose is transferred to the growing end of the glycogen, and the bond between this new coming glucose and old one, the linkage is alpha 1,4 linkage. एक छोटीशी डायग्राम नेटवर मिळालेली आहे. इथे बघा हे सायटोप्लाझम मध्ये हे आपलं सगळं प्लॅन मध्ये होणार गोष्ट आहे. त्यामुळे हे काही आपण बघायला नको. हा ग्लुकोज मॉलिक्यूल आहे. ग्लुकोज 6 फॉस्फेट मध्ये होतो. त्याच्यापासून ग्लुकोज 1 फॉस्फेट तयार होतो. अँड देन दॅट ग्लुकोज 1 फॉस्फेट इज लिंक टू एडीपी ग्लुकोज. हा एडीपी ग्लुकोज मध्ये कन्व्हर्ट केला जातो इन केस ऑफ प्रोकॅरियोट्स. And then that glucose molecule, when it is labeled with the ADP molecule, it is a fixed, sure shot, it get converted or it is connected to the growing end of the glycogen. alpha 1,4 linkage तयार केलं जातं in case of bacteria. But if it is a fungi and animal, तुमच्या आमच्याकडे this UDP, ADP instead of ADP glucose, it is linked to UDP glucose and then converted into glycogen. And thus first the labeling take place, that is the activation of glucose is done, and then there is a biosynthesis of a glycogen. This is the first periodic macromolecule synthesized in the cell. Now biosynthesis of cell wall. Now E. coli is a gram-negative bacteria having bilayered cell wall, inner peptidoglycan and outer wall layer. In that outer wall layer, we have studied in detail biosynthesis of phospholipid. And remaining part we are going to study. First we'll focus on the biosynthesis of peptidoglycan. आता हे तुम्ही FY ला डिटेल मध्ये शिकलेले आहात.
Peptidoglycan is synthesized from two building blocks, that is UDP N-acetylglucosamine and UDP N-acetylmuramic acid. हे दोघं बिल्डिंग ब्लॉक पासून म्हणजे हे तयार केले जातात युझिंग दिस टू बिल्डिंग ब्लॉक. And this building block, that is UDP N-acetylglucosamine, UDP N-acetylmuramic acid with the pentapeptide side chain, they all are synthesized in the cytoplasm. The special property of peptidoglycan biosynthesis is that the peptidoglycan biosynthesis occurs in 3 steps at 3 sites. पेप्टिडोग्लायकॅन हे असं एकमेव बायोसिंथेसिस आहे की जे 3 स्टेप मध्ये घडतं आणि त्या 3 स्टेप 3 वेगवेगळ्या रिजनला होतात. पहिली स्टेप होते ती सायटोप्लाझम मध्ये होती. पहिल्यांदा सेलमध्ये युडीपी एनएसिटिल ग्लुकोसामाइन तयार केलं जातं. इथं माझं लिहायचं राहिलं पेंटापेप्टाइड पाहिजे ऍक्च्युअली. दुसरा मॉलिक्यूल प्रिकर्सर तयार केला जातो युडीपी एनएसिटिल म्युरॅमिक ऍसिड पेंटापेप्टाइड साइड चेन. Both they are synthesized in the cytoplasm only. Now the N-acetyl muramyl pentapeptide is then transferred to the lipid carrier undecaprynyl transferases. पेप्टिडोग्लायकॅनचा अजून एक स्पेशल प्रॉपर्टी आहे, तुम्ही गेल्या वर्षी शिकलेले आहात की ह्याच्याकडे आतापर्यंत आपण बघितलेलं आहे ऑल द कॅरियर दे आर प्रोटीनिक इन नेचर, while it is the only carrier which is a lipid carrier, C55 lipid carrier असं सुद्धा म्हणतात त्याला, किंवा ह्याचं नाव आहे undecaprynyl transferases. आणि हे लिपिड कॅरियर इट इज लोकेटेड इन द सेल मेम्ब्रेन. Now all the components they are synthesized, precursor they are synthesized in the cytoplasm. Then first the N-acetylmuramic acid and the pentapeptide side chain is transferred to the lipid carrier. When that undecaprynyl transferases linked to the N, and that is N-acetylmuramic pentapeptide side, pentapeptide is there. At that region only, at the cell membrane only, in the when it is linked to the lipid carrier only, there is addition of N-acetylglucosamine. Now in the cell membrane, the whole unit is present. N-acetylglucosamine, N-acetylmuramic acid with the pentapeptide side chain. Whole disaccharide unit is formed in the cytoplasmic membrane, and then the whole disaccharide is transferred to the growing end of the peptidoglycan, which occur outside the bacterial cell. And the third step is the transpeptidation step. Third step is outside the bacterial cell, and thus the peptidoglycan biosynthesis is unique one. All the precursor is in the cytoplasm, then linking somewhat in the cell membrane, and then transpeptidation. The length of the peptidoglycan increased by 1 disaccharide unit, and that special thing is that this cross bridge formation, transpeptidation occur outside the cell where there is no energy is there, but the peptide bond which is broken down, it is used for the energy released in the breaking the peptide bond is used for the transpeptidation. त्याची छोटीशी डायग्राम आहे. हा इथे बघा सेल मध्ये युडीपी एन एसिटिल ग्लुकोजमाइन, इथे याचे सिंबल हे दाखवलेले आहेत. युडीपी एन एसिटिल ग्लुकोजमाइन आणि व्हाईट असला की युडीपी एन एसिटिल म्युरॅमिक ऍसिड, सॉरी ते हा आहे युडीपी एन एसिटिल म्युरॅमिक ऍसिड. हा पहिला कंपोनंट तयार झाला, पहिला प्रिकर्सर सायटोप्लाझम मध्ये तयार झाला, युडीपी एन एसिटिल ग्लुकोजमाइन. नाउ दिस युडीपी एन एसिटिल म्युरॅमिक ऍसिड, त्याला हळूहळू एक एक अमायनो ऍसिडची साखळी लागत जाते. एल अॅलेनाइन, युडीपी एन एसिटिल म्युरॅमिक ऍसिड, एल अॅलेनाइन डी ग्लुटामिक ऍसिड, UDP N-acetylmuramic acid, L-alanine, D-glutamic acid, meso-DAP हा ग्रॅम निगेटिव्ह बॅक्टेरिया आहे. while here UDP N-acetylglucosamine, L-alanine, D-glutamic acid, meso-DAP, D-alanine, D-alanine, pentapeptide
पेप्टाइड साइड चेन, आपण आता टेट्रापेप्टाइड साइड चेन म्हणतो, पण ऍक्च्युअली लागताना ही एक्स्ट्रा एक पेप्टाइड इथे घेतला जातो आणि हा मॉलिक्यूल तयार झाला सायटोप्लाझम मध्ये. इथनं ह्या आतापर्यंत ज्या सांगितलेल्या स्टेप्स आहेत या सगळ्या सायटोप्लाझम मध्ये झाल्या आहेत. आणि नंतर हा युडीपी एन ऍसिटिल म्युरॅमिक ऍसिड विथ द पेंटापेप्टाइड साइड चेन हा काय होतो, हा जो अंडी कॅप्रेनिल ट्रान्सफरेजेस हे जे लिपिड कॅरियर आहे इथे दाखवलंय बघा, अंडी कॅप्रेनिल फॉस्फेट अर्थोफॉस्फेटच्या फॉर्म मध्ये तो ऍक्टिव्ह फॉर्म मधला आहे. त्याला ह्या युडीपीला एक फॉस्फेट म्हणजे युएमपी निघून जातो आणि इथे दोन फॉस्फेटनी पायरोफॉस्फेटनी हा एन ऍसिटिल म्युरॅमिक ऍसिड विथ द पेंटापेप्टाइड साइड चेन लिंक होते. त्या अंडी कॅप्रेनिलला लिंक झालेलं असतानाच देर इज अ ऍडिशन ऑफ युडीपी एन ऍसिटिल ग्लुकोझामाइन हे इथं झालं. मग आता बघा सगळा मॉलिक्यूल तयार झालेला आहे, एन ऍसिटिल ग्लुकोझामाइन, एन ऍसिटिल म्युरॅमिक ऍसिड अँड द पेप्टापेप्टाइड साइड चेन. आणि आता ह्या ट्रान्सफरेजेस मदतीने अंडी कॅप्रेनिल ट्रान्सफरेजेसच्या मदतीने हा बाहेर येतो. हा बघा इथे आलाय, युडीपी एन ऍसिटिल ग्लुकोझामाइन, युडीपी एन ऍसिटिल म्युरॅमिक ऍसिड, पेंटापेप्टाइड साइड चेन and this that is a molecule undicaprenil. When it get released it will be in the pyrophosphate form. Again it has to get converted into orthophosphate. याला इथं परत ऑर्थोफॉस्फेट फॉर्म मध्ये यावं लागेल. आणि गेल्या वर्षी तुम्ही शिकलेला आहात त्यावेळेला एक अँटीबायोटिक आहे जे ऍक्टिव्ह असतो. आता दिस इज द ग्रोईंग एंड ऑफ द पॉलिपेप्टाइड पेप्टिडोग्लायकॅन. हा डी एल तिथे ऍड झाला, ते हा मॉलिक्यूल नव्याने आला, त्यांच्यामध्ये क्रॉसब्रिज फॉर्मेशन झालं आणि एक डी सटकून गेला. लाईक दिस देर इज अ increase in the length of the peptidoglycan by 1 disaccharide unit. स्कीमॅटिकली तुम्हाला सोपं जावं म्हणून सांगितलंय. आता पुढचं आहे सिंथेसिस ऑफ इन्फॉर्मेशनल मॅक्रोमॉलिक्यूल. काहीतरी इन्फॉर्मेशन ते कॅरी करतात. बॅक्टेरियल किंवा कुठलीही लिव्हिंग सेल घ्या, त्याच्यामध्ये डीएनए हा हेड ऑफ द डिपार्टमेंट आहे, तो मेन काम करतो. त्याच्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन स्टोअर केलेली आहे. इट कॅरीज ऑल द इन्फॉर्मेशन इन कोडेड फॉर्म. त्याच्याकडची इन्फॉर्मेशन ही कोडेड फॉर्मची इन्फॉर्मेशन त्याच्या डीएनए मध्ये लोकेट केलेली असते आणि ती कोडेड फॉर्म मधली जी इन्फॉर्मेशन आहे ती इन्फॉर्मेशन पहिल्यांदा ट्रान्सक्राईब केली जाते इन द लँग्वेज ऑफ RNA अँड देन इट इज ट्रान्सलेटेड इन द लँग्वेज ऑफ प्रोटीन. And thus these different molecules which are synthesized, they are called as the information. Some information is transferred from one molecule to another molecule. And therefore for the synthesis of macromolecule like peptidoglycan or glycogen, only one enzyme and substrate are needed. There is no necessity of template using to bring the building block together. ते जे गाईडलाईन देतील ते सांगतील त्या सिक्वेन्सनी ते मॉलिक्यूल येऊन उभा राहावा लागतो. आता तुमचे जे रोल नंबर आहेत ते वाचले तर बरोबर तीच व्यक्ती तिथे येऊन उभी राहणार आहे. त्या पद्धतीने डीएनए वरचे जे न्यूक्लिओटाइड्स आहेत त्याला कॉम्प्लिमेंटरी न्यूक्लिओटाइड डीएनएचा दुसरा स्टँड तयार व्हायचा असेल तरी लागतील आणि डीएनए पासून RNA तयार व्हायचा असेल तरी एक गाईडलाईन लागते की ज्या गाईडलाईनच्या नुसार दुसरे मॉलिक्यूल तिथे तयार होणार आहेत. अँड दस टेम्पलेट इज रिक्वायर्ड फॉर इन्फॉर्मेशनल मॅक्रोमॉलिक्यूल. For the synthesis of informational macromolecule like DNA, RNA, protein, templates they required and they bring the building block together in appropriate sequence. बरोबर जर ए असेल तर डीएनए असेल तर टी येणार, जी असेल तर सी येणार, ए असेल तर यू येणार RNA बाबत. अशा जो स्पेसिफिक सिक्वेन्स आहे तो गाईडलाईन देण्यासाठी सिंगल स्टँडर्ड मॉलिक्यूल इट वर्क्स ॲज अ टेम्पलेट. Now the DNA serves as a template both for DNA and RNA synthesis, while the RNA serves as a template for protein synthesis. आता हे सगळं तुम्ही गेल्या वर्षी शिकलेले आहात त्यामुळे आपण शॉर्ट मध्ये बघणार आहोत. DNA synthesis. DNA synthesis is also called as the DNA replication.
इन दिस प्रोसेस टू स्ट्रँड्स ऑफ डीएनए गेट सेपरेटेड फ्रॉम इच अदर. आपल्याला सर्वांना वॅटसन क्रिकचं स्ट्रक्चर माहितीये. डीएनए हा डबल स्ट्रँडेड हेलिकल डीएनए आहे. तो सर्क्युलर आहे. आपण बॅक्टेरिया शिकतो त्यामुळे सर्क्युलर डीएनए आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यांच्याकडे ट्रिमेंडस हायड्रोजन, दो दे आर वीकर बॉन्ड, ते एकीचं बळ आहे. तुम्हाला एक हायड्रोजन बॉन्ड सहजी तुटला जाईल, पण असे लाखो हायड्रोजन बॉन्ड एकत्र असतील तर तो डीएनए हायली स्टेबल होतो. इवन दो द बॉन्ड बिटवीन देम दे आर वीकेस्ट पॉसिबल बॉन्ड, हायड्रोजन बॉन्ड, but so many weakest bond they come together and thus they will form a strong stable DNA. And thus in this process two strands of DNA get separated from each other. The hydrogen bonds in that area they are broken down and each strand now acts as a template. हे दोन डबल स्ट्रँडेड डीएनए आहेत. These two strands they get separated from each other and using each strand as a template, new strand is synthesized using the parental strand as a template. And the process is catalyzed in bacteria or any another, that is a DNA dependent DNA polymerase enzyme. त्याला इन शॉर्ट डीएनए पॉल एन्झाईम म्हणतात. युझिंग दॅट डीएनए पॉल एन्झाईम द टू स्ट्रँड्स ऑफ डीएनए ऍट अ टाइम दे आर रेप्लिकेटेड. रेप्लिकेशन याचा अर्थ आहे डुप्लिकेशन. त्याचा एक्झॅक्ट कॉपी डीएनए ची तयार होते. डुप्लिकेट तयार होतो, रेप्लिकेट तयार होतो, म्हणून त्या प्रोसेसला रेप्लिकेशन म्हणतात. Now the replication begins at specific point or site which is called as the oric or origin. डीएनएचं रेप्लिकेशन हे नेहमी एका ठराविक रिजनला, ठराविक लोकेशनला चालू होतं. त्या रिजनला, त्या साईटला ओरिक म्हणतात. आपण तुम्ही गेल्या वर्षी हे डिटेलमध्ये शिकलेले आहात. 245 बेसेसचा असतो. तर ही जी ओरिकचा रिजन आहे, इट इज प्लेइंग इम्पॉर्टंट रोल इन द रेग्युलेशन ऑफ डीएनए. बॅक्टेरियल सेल ही हॅप्लॉइड आहे, त्यांना एकच डीएनए असतो. जर ती ओरिकची रिजन जर डॉर्मंट स्टेजला गेली नाही तर एका बॅक्टेरियल सेलमध्ये बरेच डीएनए तयार होतील. तसं होऊ दिलं जात नाही. ती ओरिकचा रिजन हा डॉर्मंट स्टेजला ठेवला जातो. And when there is a time of DNA replication, then it get activated. And therefore the replication always begins at specific point which is called as the oric and origin. Now the replication of the both the strands simultaneous. हा डबल स्ट्रँडेड डीएनए आहे, त्याचं रेप्लिकेशन एकाच वेळी दोघांचं होतं. आणि ते होत असताना एकाच वेळेला नेहमी ते 5 प्राईम टू 3 प्राईम होतं. मग आता हे दोन्ही कसं होऊ शकतं, कारण दोन स्ट्रँड डीएनएचे आहेत. दे आर अँटी पॅरलल टू इच अदर. वन स्ट्रँड इज 5 प्राईम टू 3 प्राईम, द सेकंड इज 3 प्राईम टू 5 प्राईम. Then the replication of both strands simultaneously and only in 5 prime to 3 prime, that problem was solved by scientists. Do you remember Reggie Okazaki? And according to them, one strand is replicated in the direction of replication, fork movement. They are called as the leading strand. Another strand is in reverse direction of fork movement, and it is called as the lagging strand. And therefore on lagging strand replication is continuous manner, on lagging strand replication is a discontinuous manner, and both of them together it is a semi discontinuous manner. And this replication is very very accurate. DNA replicationच्या प्रॉपर्टी मध्ये इट इज व्हेरी ॲक्युरेट. अगदी कमी चान्सेस आहेत की म्युटेशन होण्याचे. त्यामुळे आपण म्हणतो स्पॉन्टॅनियस म्युटेशनचा रेट अतिशय कमी आहे. याचं कारण रेप्लिकेशन अतिशय ॲक्युरेट आहे, बिकॉज इट इज हॅव्हिंग प्रूफ रिडिंग ऍक्टिव्हिटी. हे तुम्ही गेल्या वर्षी शिकलेलं आहे. प्रूफ रिडिंग कपॅसिटी आहे त्यांना. डू यू नो व्हॉट इज द मिनिंग ऑफ प्रूफ रिडिंग? आपण एखादं कुठलंही कार्यक्रम पत्रिका तयार केली तर ती आपण वाचतो 1-4 वेळेला, किंवा आपल्या घरी लग्न कुणाचं तरी ठरलंय, लग्न पत्रिका छापून आली, श्री तुळजाबाई तुळजामाता प्रसन्न, गजानन प्रसन्न असं करून चौकाची श्री यांची कन्या, त्यांचा सुपुत्र, या तारखेला लग्न आहे वगैरे सगळं माहिती आपण त्यांना लिहून देतो.
आणि एक रफ पत्रिका ते आधी आपल्याला छापून देतात आणि मग आपण त्याच्यामधलं स्पेलिंग, समजा मुहूर्ताची वेळ, कार्यालयाचं ठिकाण, फोन नंबर, हे सगळं बरोबर आहे का बघतो. याला म्हणतात प्रूफ रिडिंग. तसं बॅक्टेरियाचं सुद्धा प्रूफ रिडिंग केलं जातं. प्रूफ रिडिंग ऍक्टिव्हिटी आहे त्यांना. अँड देअरफॉर रेप्लिकेशन इज व्हेरी व्हेरी ॲक्युरेट, व्हेरी व्हेरी लेस चान्सेस ऑफ स्पॉन्टेनियस म्युटेशन. त्यामुळे एक छोटीशी डायग्राम घेतलेली आहे. हा डबल स्ट्रँडेड सर्क्युलर हेलिकल डीएनए आहे. ही त्याची ओरिजिनची साईट आहे. तिथे रेप्लिकेशन फोर्क तयार होतो. हा पॅरेंटल स्ट्रँड आणि डॉटर स्ट्रँड. आणि हा रेप्लिकेशन फोर्क आहे. हे दोघही पुढे वाढत जाणार आहेत. रेप्लिकेशन फोर्क बोथ डायरेक्शननी पुढचे पुढे पुढे सरकत राहणार आहेत. हे बघा, ही पुढे वाढत चाललेली आहेत. आणि नंतर ती वेळ येते विच इज कॉल्ड एज द टर्मिनेशन. रिजन म्हणतात, TER, टर रिजन. आणि देन द बोथ द स्ट्रँड गेट सेपरेटेड फ्रॉम इच अदर. This is in short schematic diagram of DNA replication process. Is very very huge complicated process you have studied last year. DNA replication occurs by theta model. आताच मी तुम्हाला डायग्राम मध्ये दाखवलेलं आहे. हे थीटा मॉडेलनी रेप्लिकेशन होतं, बॅक्टेरियाचं रेप्लिकेशन. Ultimately, at the end of DNA replication, 2 copies of DNA are separated बिफोर सेल डिव्हिजन. दोन्ही कॉपीज एकमेकापासून सेपरेट होतात आणि मग त्यांच्यामध्ये सेप्टम फॉर्मेशन, पडदा तयार होतो आणि एकाच्या 2 सेल्स तयार होतात. देर इज ऑलवेज अ कोरिलेशन बिटवीन द DNA रेप्लिकेशन अँड द सेल डिव्हिजन. त्या सेल डिव्हिजनच्या काही वेळापूर्वी DNA रेप्लिकेशन कम्प्लीट होतं आणि मग सेप्टम फॉर्मेशन होतं. आता बॅक्टेरियल सेल मध्ये DNA कंटेंट इज व्हेरी व्हेरी लेस. फक्त 3% DNA त्याच्याकडे असतो. एकतर स्वतःचा आणि दुसरा प्लाझ्मिड असतो. And therefore, for the synthesis of only 3% of DNA, very small amount of ATP is required. 1-2 मिनिटं मी दार लावून येते, नाक ओरडते माझी. मने ओरडू नको बाळा, मला लेक्चर चालू आहे. ओरडू नको, लेक्चर चालू आहे माझं. त्यामुळे DNA रेप्लिकेशन आपण बघितलं. पहिला इन्फॉर्मेशनल मॉलिक्यूल आपण बघितला. दुसरा आहे RNA सिंथेसिस. द प्रोसेस ऑफ DNA सिंथेसिस, सॉरी RNA पाहिजे होतं. द प्रोसेस ऑफ RNA सिंथेसिस इज कॉल्ड ॲज द ट्रान्स्क्रिप्शन. ट्रान्स्क्रिप्शन आणि ट्रान्सलेशन अशी नावं का दिलेली आहेत हे तुम्हाला कदाचित गेल्या वेळेला तुमच्या टीचरनी सांगितलेलं असेल. ट्रान्स्क्रिप्शन ह्याच्यामध्ये लँग्वेज बदललेली नाही. न्यूक्लिओटाइड पासून न्यूक्लिओटाइड तयार झाले, त्यामुळे त्याला ट्रान्स्क्रिप्शन म्हणतात. जेव्हा लँग्वेज बदलत नाही त्यावेळेला ट्रान्स्क्रिप्शन. आणि RNA पासून प्रोटीन म्हणजे न्यूक्लिओटाइडची लँग्वेज गेली आणि अमायनो ऍसिडची लँग्वेज आली म्हणून त्याला ट्रान्सलेशन म्हणतात. The process of RNA synthesis called as a transcription. The enzyme necessary for a transcription is DNA dependent RNA polymerase. In short, त्याला RNA polymerase म्हणतात. गेल्या वर्षीचं तुम्हाला आठवतंय का बघा, तो वेगवेगळ्या सब युनिट्सचा बनलेले अल्फा, बीटा, बीटा प्राइम, ओमेगा आणि सिग्मा. आणि हे सगळा ऍज अ सिग्मा सकट RNA polymerase it transcribe only one of the 2 strands of DNA which acts as a template. हे जे त्या 2 स्ट्रँड DNA आहेत त्यातला कुठला तरी एक टेम्पलेट म्हणून ऍक्ट होत असतो आणि त्या टेम्पलेट होण्याचं स्ट्रँडचं फक्त ट्रान्स्क्रिप्शन केलं जातं. आणि इट इज ऑलवेज इन 5' to 3' डायरेक्शन. कुठलाही प्रोसेस असू दे, रेप्लिकेशन असू दे, ट्रान्स्क्रिप्शन असू दे, ऑलवेज इन 5' to 3' डायरेक्शन.
ही प्रोसेस बिगिन कशी होते, समजा हा माझा डबल स्ट्रँडेड डीएनए आहे. द आरएनए पॉलिमरेज एन्झाईम ॲज अ हॉलो एन्झाईम, म्हणजे अल्फा बीटा बीटा प्राईम ओमेगा अँड सिग्मा हे सगळे धरून ट्रान्सक्रिप्शन पहिल्या सुरुवातीला तो असा सर्च करतो, बाइंड होतो आणि ट्रिकलिंग होतं त्याचं वर खाली असं दोन्ही डायरेक्शननी तो ट्रिकल होतो. आणि त्याची इनिशिएशनची जी जागा आहे, टाटा बॉक्स प्रिग्नो बॉक्स, तो हुडकतो तिथे. अँड देन इट विल स्टार्ट टू ट्रिकल डाऊन इन द डायरेक्शन ऑफ ट्रान्सक्रिप्शन. तो हळूहळू पुढे पुढे सरकायला लागणार आहे. बिफोर दॅट सिग्मा डिटॅचेस. सिग्मा तुम्ही आता सगळेजण खूप डिटेलमध्ये सिग्माचा रोल ट्रेसमध्ये तुम्हाला कदाचित शिकवायला सुरुवात केली की नाही माहित नाही. मायक्रोबियल स्ट्रेस जो आहे तो त्या बॅक्टेरियांना वेगवेगळ्या, आपल्याला जसं ताण येतो परीक्षेचा, बाहेर काही हे झालं करोनाचा, तसा बॅक्टेरियांना पण वेगवेगळ्या एन्व्हायरमेंटमध्ये ताण येतो आणि तो ताण त्यांना टॉलरेट करायचा आहे, तो हे करायचा आहे, तर ते वेगवेगळे सिग्मा फॅक्टर त्यांना काम करत असतात. मग हा जो आरएनए पॉल आहे हा तिथं बाइंड होतो. त्या एरियामध्ये लोकल अनवाइंडिंग होतं डीएनएचे. एक स्ट्रँड हा टेम्पलेट म्हणून ऍक्ट होतो, दुसरा असा खेचून वर धरला जातो दुसरा पार्टनर स्ट्रँड. आणि नंतर डीएनए दॅट डीएनए ऍक्ट्स ॲज अ टेम्पलेट अँड अगेन्स्ट दॅट डीएनए आरएनए इज फॉर्म. That RNA, it will form a hydrogen bond between them. There is a DNA RNA hybrid formation take place and the whole unit is called as the transcription bubble. आपण डायग्रॅमॅटिकली बघितलं की तुम्हाला समजेल. हा डबल स्ट्रँडेड डीएनए आहे इथे, हा त्याचा 3 प्राईम 5 प्राईम आणि इकडे 5 प्राईम 3 प्राईम हे अँटी पॅरलल आहेत. हा पूर्ण जो आरएनए पॉलिमरेज एन्झाईम आहे, हे व्हायलेट कलरचं जे दिसतंय तो आरएनए पॉलिमरेज एन्झाईम आहे, तो ह्याला धरतो. हा आरएनए पॉलिमरेज एन्झाईम आहे. दिस इज कॉल्ड ॲज द रिवाइंडिंग डीएनए. म्हणजे इथे हा एवढ्या एरियातनं हा ट्रान्सक्रिप्शन होत आलंय त्याचं. हा 5 प्राईम एंड आहे त्याचा आणि त्याचं ट्रान्सक्रिप्शन 5 प्राईम टू 3 प्राईम चालू झालेलं आहे. आता हे होत असताना इथला जो ज्या डीएनएचं ट्रान्सक्रिप्शन पूर्ण होईल तो डीएनए परत एकदा एकमेकांच्या मधले हायड्रोजन बॉन्ड त्यांच्यामध्ये बांधले जातात, म्हणून त्याला रिवाइंडिंग एंड म्हणतात आणि ह्याला अनवाइंडिंग एंड म्हणतात. इथनं ट्रान्सक्रिप्शन पुढे पुढे सरकणार आहे, त्यामुळे त्याच्यामधले हायड्रोजन बॉन्ड तोडले जातात, म्हणून त्याला अनवाइंडिंग एंड म्हणतात. अनवाइंडिंग ऑफ डीएनए टेक प्लेस. आणि हा जो आहे हा टेम्पलेट स्ट्रँड आहे. या टेम्पलेट स्ट्रँड हा टेम्पलेट वापरून आरएनए, लाल कलरचा हा आरएनएचा सिंगल स्ट्रँडेड जो आहे आरएनए मॉलिक्यूल तयार केलाय आणि हे जे स्ट्रक्चर तयार झालेलं आहे त्याला म्हणले डीएनए आरएनए हायब्रिड. आणि हा प्रवास कुठपर्यंत घडतो, अंटिल इट मीट्स द स्टॉप सिग्नल. तिथे स्टॉप सिग्नल देणारे काही बेसेस आहेत, तिथपर्यंत हा प्रवास घडतो आणि नंतर ती सगळी प्रोसेस थांबते. आणि ते प्रोसेस थांबल्यानंतर इथे तुम्हाला आठवते का बघा, टर्मिनेशन ही रो डिपेंडंट रो इंडिपेंडंट टर्मिनेशन आहे. नेसंट आरएनए बाजूला पडतो आणि त्याच्यापासून मग टी आरएनए, एम आरएनए आणि आर आरएनए तयार केले जातात बाय पोस्ट ट्रान्सक्रिप्शनल मॉडिफिकेशन. टी आरएनए मॉलिक्यूल तयार करायचा असेल, लांबच्या लांब टी आरएनए मॉलिक्यूल आहे, त्याला क्लोव्हर लीफ लाईक स्ट्रक्चर येतं. म्हणजे जिथे जिथे कॉम्प्लिमेंटरी बेसिस आहेत ते एकत्र येतील, काही लूप्स तयार होतील, तर ह्या पद्धतीने ते स्ट्रक्चर बाय मॉडिफिकेशन पुढे नंतर तयार केलं जातं. And this RNA synthesis also require same amount of ATP per monomer, that is that of the DNA. इथे पण आरएनएचा अमाऊंट जरी कमी आहे डीएनए सारखा, त्यामुळे आरएनए सिंथेसिसला सुद्धा अतिशय कमी एनर्जी लागते. Now the next process is the protein synthesis. It is also called as the translation. It is the process of conversion of sequence of bases into the sequence of amino acid to make the पॉलीपेप्टाइड चेन. इथे न्यूक्लियोटाइडची लँग्वेज बदलली, अमायनो ऍसिडची लँग्वेज आली.
लँग्वेज बदलली. आपण शाळेत असताना ट्रान्सलेशन, संस्कृत असेल कुणाचं तर मराठीचं संस्कृतमध्ये ट्रान्सलेशन करा, किंवा इंग्लिशमध्ये कायम कुठली मराठी सेंटेन्स दिलेली असेल ती इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करा. म्हणजे लँग्वेज बदलली तर त्याला ट्रान्सलेशन म्हणायचं. ट्रान्सलेशन इज अ मल्टी स्टेप अँड कॉम्प्लिकेटेड प्रोसेस. ही सुद्धा गेल्या वर्षी तुम्ही शिकलेली आहात. पहिली स्टेप ही संपूर्ण प्रोसेस ही मल्टी स्टेप कॉम्प्लिकेटेड आहे. पहिली स्टेप आहे ऍक्टिव्हेशन ऑफ अमायनो ऍसिड. दरवेळेला मी सांगते अमायनो ऍसिड जे आहेत त्यांची चेन तयार करायची आपल्याला. अमायनो ऍसिडची चेन कशी तयार होणार, तर त्यांनी कुणी पहिल्यांदा जायचंय कुणी दुसऱ्यांदा जायचंय, तर आरएनए वर जे कोडॉन आहेत ते ठरवतात की कोण पहिल्यांदा जाणार कोण दुसऱ्यांदा जाणार. पण हे अमायनो ऍसिड फार लाजरे बुजरे आहेत. ते एकटे जाऊन तिथे येऊन उभं राहू शकत नाहीत. त्यांना असं धरून आणावं लागतं. आणि ते धरण्याचं काम जे करतो टीआरएनए, ते फॉर्मेशन जे आहे टीआरएनए ला त्याच्या 5' एंडला अमायनो ऍसिड जाऊन चिकटणं, दॅट इज कॉल्ड ॲज द फॉर्मेशन ऑफ अमायनो असाइल टीआरएनए. आणि हे होणं म्हणजे अमायनो ऍसिडचं ऍक्टिव्हेशन होणं. एकटे अमायनो ऍसिड जागेवर जाऊन उभे राहणार नाहीत. जसं बालवाडीमध्ये शाळेत जर जायचं झालं अगदी पहिले काही दिवस तर किमान आपल्याला आपल्या आई वडिलांनी जाऊन तिथं ढकलावं लागतं, तरच आपण त्या शाळेमध्ये जायची तयारी आहे. तसं हा टीआरएनए मॉलिक्यूल काय करतो, अमायनो ऍसिडचा जो पूल आहे तिथनं त्याला उचलतो आणि त्या जागेवर आणून सोडतो. हे म्हणून नाव दिलेलं आहे ट्रान्सफर आरएनए. आणि ते ट्रान्सफर आरएनएला टीआरएनएला तो लिंक होण्याची जी प्रोसेस आहे त्याला ऍक्टिव्हेशन म्हणतात. अँड इट इज कॉल्ड ॲज द अमायनो ऍसिड टीआरएनए सिंथेटेज एन्झाईमच्या मदतीने होते. म्हणजे एकदा का अमायनो ऍसिड ऍक्टिव्हेट झाले, द नेक्स्ट स्टेप इज इनिशिएशन कॉम्प्लेक्स फॉर्मेशन. इनिशिएशन कॉम्प्लेक्स फॉर्मेशन ही ट्रान्सलेशन मधली फार महत्वाची स्टेप आहे. जसं तुम्हाला माहिती पुस्तक आपल्याला छापायचं असेल तर प्रेसमध्ये ते असे पूर्वी, आता आता मला माहिती नाही प्रेसमध्ये काय चालतं, पण असे खिळे लावले जायचे. आणि एकदा का एक पान तयार करण्यासाठीचा सगळा बेस तयार झाला की त्याच्या अनेक कॉपीज तुम्हाला काढता येतील. असं इमॅजिन करा की आपल्याला झेरॉक्स काढायचे, पण पहिली झेरॉक्स काढण्यापूर्वीच एक कागद जो आहे तो तयार व्हायला पाहिजे तर त्याच्या झेरॉक्स निघतील. तर तसा तो इनिशिएशन कॉम्प्लेक्स फॉर्मेशन होणं हे फार महत्वाचं आहे. आणि तो कशाचा झालेला असतो, तर 70S रायबोझोम, आपण हा बॅक्टेरियाचा बघतोय. दुसरा mRNA मेसेंजर आरएनए आणि एन फॉर्मिल मिथिओनाइन पी साईटनी ऑक्युपाय केलेला. आणि त्यासाठी त्यांना इनिशिएशन फॅक्टर 1, 2, 3 आणि जीटीपी मॉलिक्यूल लागते. हे सगळं डिटेलमध्ये तुम्ही गेल्या वर्षी शिकलेले आहात. आता एकदा का इनिशिएशन कॉम्प्लेक्स तयार झाला की त्याची पी साईट ही एन फॉर्मिल मिथिओनाइननी चिकट बांधली गेलेली आहे. ए साईट व्हेकंट आहे. त्या प्रत्येक व्हेकंट ए साईटला अमायनो ऍसिड येऊन पडण्यासाठी इलॉंगेशन स्टेप मध्ये सायक्लिक प्रोसेस घडते. रेकग्निशन, पेप्टायडिल ट्रान्सफर अँड ट्रान्सलोकेशन. रेकग्निशन मध्ये तो कुठला अमायनो ऍसिड आहे त्याच्यासाठीच्या कोडॉनचा तो अमायनो ऍसिड येऊन तिथे बाइंड होतो. पेप्टायडिल ट्रान्सफर मध्ये हा जो साईड जी आहे त्याच्यावरचा अमायनो ऍसिड पहिला जो आहे तो पहिला आहे तो पहिल्यांदा दुसऱ्याच्या डोक्यावर येऊन बसतो. आणि नंतर ते सगळं युनिट 3 बेसेसनी एका कोडॉननी पुढे होतं, ट्रान्सलोकेशन. ही सगळा असा हा चंबू गबाळ घेऊन ते कुठपर्यंत जातात, ही जी ग्रोईंग एंड जो आहे ती अमायनो ऍसिडची ऍडिशन होत राहते. The process of elongation is continued until nonsense codon comes in the vacant A site. A site ला vacant A site ला नॉनसेन्स कोडॉन पैकी एखादा कोडॉन आला की प्रोसेस थांबते. आणि हे त्यासाठी काही रिलीजिंग फॅक्टर त्यांना लागतात आणि त्याच्या मदतीने तो रिलीज फॅक्टर येऊन त्या व्हेकंट ए साईटला जाईल. सगळ्या स्टेप सगळे मॉलिक्युल्स एकमेकापासून सेपरेट होतील आणि तो जो अमायनो ऍसिडची साखळी झालेली आहे त्याला ठराविक 3D स्ट्रक्चर दिलं जाईल. कधी को एन्झाईम त्यात घातला जाईल, को फॅक्टर घातला जाईल आणि याला म्हणतात पोस्ट ट्रान्सलेशनल मॉडिफिकेशन. And this is the process which is requiring maximum energy. 50% metabolic energy is used, it is utilized for the
प्रोटीन सिंथेसिस. त्यामुळे अतिशय एक्सपेन्सिव्ह प्रोसेस आहे. सेल मधली 50% जास्त एनर्जी फक्त प्रोटीन सिंथेसिसला वापरली जाते. इथं छोटीशी डायग्राम मला मिळाली आहे. हा tRNA आहे, ऍक्टिव्हेटेड आहे. हा पहिला अमायनो ऍसिड आहे, त्याच्यामुळे ह्या अमायनो ऍसिड मध्ये हा अँटी कोडॉन आहे AUGचा UAC. आणि इथे हा tRNA पहिल्यांदा पहिल्या अमायनो ऍसिड हा एन फॉर्मिल मिथिऑन यांनी घेऊन तयार आहे. हा लार्जर सब युनिट आहे, हा स्मॉलर सब युनिट आहे. हा इथे AUG ला कव्हर करेल, पी साईटला येईल अशा पद्धतीने हा लागतो. मग हा tRNA तिथे येतो, अमायनो ऍसिड tRNA. आणि नंतर ती प्रोसेस त्याच्यामध्ये त्याचं बाइंडिंग होतं. हे बघा इथे ही पी साईट आहे, UAC अँटीकोडॉन असलेला. हा एन फॉर्मिल मिथिऑन अँड tRNA इथे आला. म्हणजे कशा कशाचा बनलेला आहे बघा. mRNA आहे, हा 30S रायबोझोमल सब युनिट आहे, 50S आहे. आणि त्याच्यामध्ये हा tRNA एन फॉर्मिल मिथिऑन अँड tRNA. आता व्हेकंट ए साईट आहे ती वाचली जाते, दुसरं अमायनो ऍसिड इथे येतं, ती साईट इथे वाचली गेली, दुसरं अमायनो ऍसिड आलं की हा पहिल्यातले जे काही असतील ते सगळे दुसऱ्याच्या डोक्यावर येतात आणि हे पुढे एकने सरकतं. ही प्रोसेस आहे इलॉंगेशन. आणि सरते शेवटी इथे एखादा नॉनसेन्स कोडॉन आला, UAG, UGA, UAA ह्यापैकी, की तो रिलीज फॅक्टर तिथे अटॅच होतो. सगळे कंपोनंट एकमेकापासून सेपरेट होतात. ही प्रोटीन पॉलिपेप्टाइड चेन बाजूला पडते आणि हे सगळे परत इथे रिसायकल होतात. Thus, this is the schematic diagram of the protein synthesis. तुम्ही लास्ट इयर शिकलेले आहात. आता ह्या प्रकारामधला हा लास्ट पॉइंट राहिला, रिक्वायरमेंट ऑफ अनाप्लोरॉटिक रिएक्शन्स. कुठल्याही लिव्हिंग सेलमध्ये अनाप्लोरॉटिक म्हणजे फिलिंग अप रिएक्शन, जिथं गॅप राहील तिथे तो फिलअप केला जातो. आणि हे सगळं तुम्ही गेल्या वर्षी ग्लायोक्झायलेट बायपास मध्ये शिकलेले आहात. TCA सायकल जी आहे ती अँफिबोलिक पाथवे आहे, त्यातले इंटरमिजिएट मधनं मधनं काढून घेतले जातात आणि त्यामुळे तिथली जी जागा राहील ती भरून काढण्यासाठी काही रिएक्शन सेलमध्ये घडतात. कॉर्नबर्ग या सायंटिस्टनी पहिल्या सुरुवातीला त्या शोधल्या. काही रिएक्शन ह्या फिलिंग अप रिएक्शन आहेत, ते काही इंटरमिजिएट तयार करतात की त्या TCA सायकल मध्ये ते ओततात. आणि इन दिस वे द रेट ऑफ TCA सायकल इज मेंटेन. and therefore it is very very essential to have the anaploratic reaction in the cell. आणि त्यामुळे ह्या पद्धतीने एखादी एक रिएक्शन घेतलेली आहे, PEP फॉस्फोएनॉल पायरुवेट प्लस CO2 ऑक्झॅलो ऍसिटेट तयार होतं. आणि दिस ऑक्झॅलो ऍसिटेट इट इज पोर्ड इन द TCA सायकल. आणि त्यामुळे एखाद्या इकोलायचा म्युटन एखादा मिळू शकतो. PEP कार्बोक्झिलेज ही जी रिएक्शन आहे याला PEP CO2 ऍडिशन झालाय म्हणून त्याला PEP कार्बोक्झिलेज म्हणतात. इट कॅन ग्रो ऑन ग्लुकोज only when medium is supplied with the intermediate of the TCA. जर PEP कार्बोक्झिलेज एन्झाईम बोललं तर ग्लुकोज बरोबर ते जगू शकत नाही. अनाप्लोरॅटिक रिएक्शन तिथे तयार जर झाल्या नाही तर ऑक्झॅलो ऍसिटेट तयार होणार नाही आणि सेल मरून जाईल. आणि त्यामुळे ऑक्झॅलो ऍसिटेट असणारं मीडियम त्याला द्यावं लागतं. अँड दस इट कम्प्लीट द दॅट इज, आपण कुठला आहे, एरोबिक ग्रोथ ऑफ इकोला. किती स्लाइड झाल्या, जवळजवळ 51 स्लाइड्स या झालेल्या आहेत आपल्या. मुद्दाम मी तुम्हाला स्टार्टिंग पासून जरा रिवाइज करूया. आपण बघितलं एरोबिक ग्रोथ ऑफ इकोलाय ऑन द सबस्ट्रेट अदर दॅन ग्लुकोज हा आपला आहे. त्यातला पहिला आपण मुद्दा घालतो आहोत, ओव्हरव्ह्यू ऑफ ग्लुकोज मेटाबॉलिझम इन इकोलाई. इकोलामध्ये ग्लुकोज मेटाबॉलिझम कसं होतं तर आपण बघितलं मेटाबॉलिझम, कॅटाबॉलिझम, अनाबॉलिझम, एनर्जी जनरेटिंग स्टेप्स कुठल्या आहेत. तर जो काही ग्लुकोज खायला घातला जाईल 50% ग्लुकोज हा कार्बन म्हणून वापरला जातो, 50% कॅटाबॉलिक म्हणजे एनर्जी जनरेशनसाठी
वापरला जातो आणि एटीपी जी काही तयार होईल ती अनाबोलिक रिएक्शनला वापरली जाते. ह्या सगळ्या स्टेप्स आपण शिकलेले आहोत. 5 स्टेप मध्ये कॅटाबोलिक रिएक्शन्स होतात की जिथे एनर्जी जनरेट होती. पहिल्या स्टेप मध्ये ट्रान्सपोर्ट केला जातो, दुसऱ्यामध्ये ईएमपी पाथवे होतो, पायरुव्हेट तयार होतो. एक तिसरी स्टेप आहे ब्रिज रिएक्शनची, चौथी आहे टीसीए सायकलची आणि पाचवी आहे इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेनची. या सगळ्या प्रकारामध्ये एरोबिक रेस्पिरेशन मध्ये एनर्जी जनरेट होते आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये CO2 हा एक एंड प्रोडक्ट तयार होतो आणि पाणी हा दुसरा. इथे गेल्या याच्या खाली वॉटर हा एंड प्रोडक्ट. त्यामुळे आपण एरबी रिएक्शन लिहिताना ग्लुकोज प्लस कन्व्हर्जन CO2 आणि वॉटर हे सगळं अशा मध्ये घडतं. डायरेक्ट ट्यूब मध्ये घेऊन ग्लुकोज पासून CO2 आणि वॉटर होत नाही. मग आपण बघितलं कुठल्या कुठल्या ह्याला एनर्जी कशी लागते कन्व्हर्टेड मध्ये, एनर्जी त्याला कुठल्या मॉलिक्युलला किती लागणार आहे. मग आपण इकोलायचे वेगवेगळे अनाबोलिक रिएक्शन मध्ये आपण बघितलं कुठले कुठले सेल्युलर मटेरियल त्याला तयार करायला लागणार आहे. स्कीमॅटिकली आपण फिलिंग प्रॉडक्ट बघितले, बिल्डिंग ब्लॉक्स तयार कसे होतात, मॅक्रोमॉलिक्यूल आणि सर्व स्ट्रक्चर कसं तयार होतं. आणि मग ती बॅलन्स शीट मानलेली आहे. हे मी तुम्हाला गेल्या वेळेला छान एक्सप्लेन केलेलं आहे की फक्त प्रोटीन जे तयार होते त्याच्यामध्ये 19.1 नुसते अमायनो ऍसिड पासून प्रोटीन टोटल एनर्जीच्या 19.1 म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त एनर्जी ही प्रोटीन सिंथेसिसला लागते. आणि डीएनए आरएनए मध्ये ग्लुकोज पासून त्यांचे जे न्यूक्लिओटाइड तयार व्हायला जास्त आणि पॉलिमरायझेशनला कमी. इथं न्यूक्लिओटाइड म्हणजे हे जे अमायनो ऍसिड तयार व्हायला कमी एनर्जी आणि पॉलिमरायझेशनला जास्त. असे तुम्हाला मी हे दाखवलंय. मग कॅटाबोलिक रिएक्शन्स आपण डिटेलमध्ये शिकलो कसे होतं, पाथवे सगळा ग्लुकोजचा, ईएमपी कसा, टीसीए कशी होते, ब्रिज रिएक्शन कशी होते, टीसीए सायकल, इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन, या सगळ्या गोष्टी. त्यामुळे तुम्हाला असं फुल क्वेश्चन पूर्वी 20 मार्काला लिहायचा, डिस्क्राईब इन ब्रीफ द हाऊ द ग्लुकोज इज युटिलाइज एज अ कार्बन अँड एनर्जी सोर्स. तर हे तुम्हाला अगदी छोटे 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 पॉइंट लिहिले तरी चालायचं, असं पूर्ण पापट पसारा नाही. पण मी आता तुम्हाला जे काही 52 स्लाइड दाखवल्या त्यातल्या मॅक्झिमम तुम्ही त्याच्यामध्ये कव्हर केल्या पाहिजेत. मग आपण अनाबोलिक रिएक्शन्स बघितल्यात, ऍसिमिलेशन ऑफ अमोनिया, हे सुद्धा अगदी शॉर्ट 3-4 शब्दामध्ये लिहिले, सॉरी वाक्यात लिहिलं तरी चालणार आहे. त्याच्यानंतर ऍसिमिलेशन ऑफ सल्फर आपण बघितलं, अमायनो ऍसिडचं सिंथेसिस कसं होतं, नंतर पेंटोस फॉस्फेट पाथवेचा सिग्निफिकन्स तो कसा गरजेचा आहे, त्याच्यापासून NADPH2 मिळतं आणि पेंटोस शुगर मिळते ते आपण बघितलं. न्यूक्लिओटाइड्स कसे तयार होतात, लिपिड्स कसे तयार केले जातात, सेलमध्ये ग्लिसेरॉल कसं तयार होतो, फॉस्फोलिपिड कसं तयार होतो, वेगवेगळे कार्बोहायड्रेट, एक ग्लुकोज मिळाला की ग्लुकोज 6 फॉस्फेट, फ्रुक्टोज 6 फॉस्फेट, रायबोज 5 फॉस्फेट, रायबिलोज, झायल्युलोज, हे सगळे ईएमपी पीपी मधने तयार होतात. आणि मग त्याच्यामधनं पेप्टिडोग्लायकॅन आणि कसं तयार केलं जातं, लिपिड्स कसे केले जातात. पिरियोडिक मॅक्रोमॉलिक्यूल आपण बघितलं, ग्लायकोजेन, सेल वॉल, पेप्टिडोग्लायकॅन कसं होतं, इन्फॉर्मेशनल डीएनए आरएनए, प्रोटीन आणि अनाप्लोरॅटिक रिएक्शन. असे ही खूप मोठा ह्यूज पॉइंट आहे, पण तुमच्या MSCच्या लेव्हलच्या दृष्टीने हा गरजेचा आहे. याच्यामध्ये आता तुमचं लक असं आहे की तुम्हाला शॉर्ट नोट म्हणजे हे विचारलं जात नाहीये फुल क्वेश्चन, परंतु MCQ ला ह्याच्यात बरेच पॉइंट्स आहेत, तर ते तुम्हाला सगळे करता आले पाहिजेत. तर आता ह्याच्या पुढच्या लेक्चर पासून मी तुम्हाला शिकवणार आहे एरोबिक ग्रोथ ऑफ इकोलाई युझिंग फ्रुक्टोज ऍज द कार्बन सोर्स, लॅक्टोज ऍज द कार्बन सोर्स, ऍसिटेट ऍज द कार्बन सोर्स, असे वेगवेगळे छोटे छोटे पॉइंट्स आहेत. पण ते तुम्हाला कळण्यापूर्वी आधी बेसिक हे माहिती पाहिजे म्हणून हे सांगितलेलं आहे. तुम्हाला आता ह्याच्या आधीपर्यंतच्या सगळ्या नोट्स मिळालेल्या आहेत. आता मी ह्या पुढचे हे झालेलं आहे ते पाठवते आणि नेक्स्ट लेक्चर पासून आपण वेगवेगळे इतर मॉलिक्युल्स चालू करूया. किती वेळ आहे बघू, थांबा एखादा आत्ताच झाला तरी बघते.
अजून एक 2-5-7 मिनिटं आहेत. एरोबिक growth of E. coli using fructose as the carbon source. ग्लुकोज हा कार्बन सोर्स कसा खाल्ला जातो हे आपण बघितलंय. आता तो फ्रुक्टोज खायला त्याला सांगितलं, तर तो फ्रुक्टोज कसा खाईल ते आपल्याला बघायचंय. फ्रुक्टोज ग्लुकोजच भावंड आहे फ्रुक्टोज. इट इज द एक्सलंट सोर्स फॉर मेनी बॅक्टेरिया इन्क्लुडिंग इकोलाय. इकोलाला फ्रुक्टोज तो सहज ग्लुकोज कसा खातो तसाच तो फ्रुक्टोज सहज खाऊ शकतो. जसं ग्लुकोज आत येण्यासाठी त्यांना एक ट्रान्सपोर्ट मेकॅनिझम लागत होतं, पीईपी फॉस्फो ट्रान्सफरेजेस. त्याच पद्धतीने यांना फ्रुक्टोजला आत घ्यायला सुद्धा तेच मेकॅनिझम लागणार आहे. तेच ट्रान्सपोर्ट मेकॅनिझम ते वापरणार आहेत, पीईपी फॉस्फो ट्रान्सफरेजेस सिस्टीम. अँड दिस फ्रुक्टोज फ्रॉम द एन्व्हायरमेंट इट इज टेकन इनसाइड द सेल. तिथे सुद्धा ग्लुकोज जो बाहेर आहे तो आत येताना ग्लुकोज 6 फॉस्फेट मध्ये फॉर्म मध्ये आत येतो आणि लगेच तो ग्लायकोलिसिस मध्ये जातो. त्यामुळे मी गेल्या वेळेला ग्लुकोज शिकवताना तुम्हाला सांगितलं होतं, आठवतंय का बघा, हेक्झोकायनेज नावाचं जे एन्झाईम आहे, हे हेक्झोकायनेज एन्झाईम ग्लुकोज असेल तर काही उपयोगालाच येत नाही. कारण ग्लुकोज जो आहे तो सेलमध्ये येतानाच तो फॉस्फोरायलेटेड फॉर्म मध्ये येतो, ग्लुकोज 6 फॉस्फेट मध्ये येतो. त्यामुळे हेक्झोकायनेजचा रोल नाही. मग आता हे जे फ्रुक्टोज आहे एन्व्हायरमेंट मध्ये, ते पीईपी फॉस्फो ट्रान्सफरेजेस एन्झाईमच्या मदतीने ते आत येतं. गेल्या वेळेसारखीच रिॲक्शन आहे, पीईपी फॉस्फो एनॉल पायरुवेट. पहिल्यांदा एचपीआर त्याचा फॉस्फेट ग्रुप आहे तो दिला जातो फ्रुक्टोजला आणि मग फ्रुक्टोज आत येतो. मग तो पीईपी डायरेक्ट त्याचा फॉस्फेट देत नाही, एक इंटरमिजिएट बरोबर तो पहिल्यांदा बाउंड होतो. त्या इंटरमिजिएटला तो त्याचा फॉस्फेट ग्रुप देतो एचपीआरला. there is a formation of phospho HPR and pyruvate is made free. Pyruvate PEP चं काम झालं, त्यांनी त्याचा फॉस्फेट देऊन टाकला, तो पायरुवेटच्या फॉर्म मध्ये गेला. आता हा जो फॉस्फो एचपीआर आहे तो जाऊन फ्रुक्टोजला त्याचा मॉलिक्यूल देतो आणि तयार होतो फ्रुक्टोज 1 फॉस्फेट आणि एचपीआर. एचपीआर परत रिसायकल होणार आहे, एचपीआर परत एकदा पीईपी बरोबर रिॲक्ट होईल, फॉस्फो एचपीआर तयार होईल. हे फॉस्फो एचपीआर फ्रुक्टोजला देईल किंवा ग्लुकोजला देईल, कुणालाही दिलं तरी एचपीआर मॉलिक्यूल सारखा रिसायकल होत होतो. आणि त्यामुळे आता फ्रुक्टोज एन्व्हायरमेंट मध्ये असलेला, सायटोप्लाझमच्या बाहेर असलेला, मीडियम मध्ये असलेला फ्रुक्टोज आत येताना कुठल्या फॉर्म मध्ये येतो, फ्रुक्टोज 1 फॉस्फेट मध्ये. इट कम्स इनसाइड ॲज अ फ्रुक्टोज 1 फॉस्फेट. However, the product entered is a fructose 1 phosphate. परंतु EMP ला मात्र लागतंय फ्रुक्टोज 1,6 बिसफॉस्फेट. फ्रुक्टोज 1 फॉस्फेट आत आलेला आहे आणि EMP मध्ये त्याला एंटर व्हायचं असेल तर त्याला लागतं फ्रुक्टोज 1,6 बिसफॉस्फेट. आणि त्यामुळे त्या फ्रुक्टोज युटिलायझेशनचं पहिलं काम आहे, एन्व्हायरमेंट मध्ये असलेला फ्रुक्टोज आत घेणार, पीईपी फॉस्फो ट्रान्सफरेज, आणि अजून एक एन्झाईम त्याला लागतं म्हणजे 1 फॉस्फो फ्रुक्टोकायनेज. आणि त्या फ्रुक्टोज 1 फॉस्फेटचं कन्व्हर्जन केलं जातं फ्रुक्टोज 1,6 बिसफॉस्फेट. आणि तिथे एक एनर्जी वापरली जाते, एक एटीपी. आणि आता हा फ्रुक्टोज 1,6 बिसफॉस्फेट तो ईएमपी मध्ये जाईल. फॉलो मी वन्स अगेन. फ्रुक्टोज नावाची साखर जर इकोलायला खायला घातली तर पहिलं काम त्याला काय करावं लागतं, ट्रान्सपोर्ट करून त्याला आत घ्यावं लागतं, पीईपी फॉस्फो ट्रान्सफरेजेस एन्झाईमच्या मदतीने. ते सुद्धा असा सहजी तो पीईपी देत नाही, एचपीआर ची गरज लागते. एचपीआर मग जाऊन फ्रुक्टोजला देतो, तयार होतो फ्रुक्टोज 1 फॉस्फेट. आता आत मॉलिक्यूल आलाय फ्रुक्टोज 1 फॉस्फेट, परंतु तो ग्लायकोलिसिसला कुणालाच उपयोगाचा नाही. त्यासाठी पहिल्यांदा त्याचं कन्व्हर्जन करावं लागतं फ्रुक्टोज 1,6 बिसफॉस्फेट मध्ये. आणि त्यासाठी त्यांना अजून एक एन्झाईम लागतं, ते म्हणजे 1 फॉस्फो फ्रुक्टोकायनेज. फ्रुक्टोज 1 फॉस्फेटचं फॉस्फोरायलेशन करायचंय आपल्याला, म्हणून एन्झाईमचं नाव आहे, कार्बन नंबर 1 ला फॉस्फेट आहे म्हणून 1 फॉस्फो फ्रुक्टोकायनेज. आणि त्या कार्बन नंबर 1च्या असलेल्या फॉस्फेट बरोबर कार्बन नंबर 6 मध्ये फॉस्फेट जाऊन लिंक होतो आणि त्यासाठी देणार
दानशूर हा नेहमी एटीपी त्याचा एक फॉस्फेट तो देऊन टाकतो, त्याचं कन्व्हर्जन एडीपी मध्ये होतं. एन्झाईमचं नाव आहे 1-फॉस्फोफ्रुक्टोकायनेज आणि तो मॉलिक्यूल तिथे तयार होतो, फ्रुक्टोज 1,6-बिसफॉस्फेट. And now this fructose 1,6-bisphosphate enter in EMP pathway. आता जर ग्लुकोज बॅक्टेरियांना खायला दिला आणि फ्रुक्टोज दिला तर बघा कसा फरक पडतो. ही बॅक्टेरियल सेलचं सेल मेम्ब्रेन आहे, या सेलमध्ये पीईपी ट्रान्सफरेजेस एन्झाईमचं आहे, ट्रान्सपोर्ट मेकॅनिझम आहे. फ्रुक्टोज जर घातला, आता आपण बघितलं तो फ्रुक्टोज 1-फॉस्फेट मध्ये आत येतो. 1-फॉस्फोफ्रुक्टोकायनेजच्या मदतीने फ्रुक्टोज 1,6-बिसफॉस्फेट तयार होतो आणि पुढे तो ईएमपी ला जातो. ग्लुकोज जर असेल तर तो आत येतानाच ग्लुकोज 6-फॉस्फेट मध्ये येतो, पीईपी फॉस्फोट्रान्सफरेज, परत त्याचं फ्रुक्टोज 6-फॉस्फेट आणि मग फ्रुक्टोज 1,6-बिसफॉस्फेट आणि त्याचं नेहमीच आपलं ग्लायकॉलिसिस ईएमपी पाथवे. त्यामुळे हे एक एक्स्ट्रा एन्झाईम त्यांना लागणार आहे इफ दे आर सप्लायड विथ द fructose as the carbon source. And the above schematic diagram makes clear that how Kornberg and his associate they were able to isolate the mutant. त्यांना एक म्युटंट असा मिळाला की जो ग्लुकोज खातोय पण फ्रुक्टोज खाऊ शकत नाही, कारण त्यांच्याकडे 1-फॉस्फोफ्रुक्टोकायनेज नावाचं एन्झाईम अब्सेंट असणार आहे. एमसीक्यूचे हे प्रश्न आहेत सगळे. द मॉलिक्यूल एंटर्ड when the fructose is the carbon source by PEP phosphotransperaseच्या मदतीने आत येणारा मॉलिक्यूल कुठला असेल, ग्लुकोज बाबत कुठला असेल, म्युटंट फ्रुक्टोज लॅकिंग फ्रुक्टोज युटिलाइज करू शकत नसेल तर कुठलं एन्झाईम लॅकिंग असेल. तर असे हे तुम्हाला एमसीक्यूचे प्रश्न येऊ शकतात. छोटे छोटे असे पॉइंट आहेत आणि त्यातले महत्वाच्या गोष्टी याच्यावर शॉर्ट नोट पूर्वी यायची. अगदी सोपं आहे, छोट आहे लक्षात ठेवायला, परंतु आता तुम्हाला एमसीक्यूच्या दृष्टीने हे विचार केला पाहिजे. जेव्हा मी सांगते तेव्हा लक्ष देऊन तुम्ही तो एमसीक्यूचा पॉइंट आहे लक्षात ठेवा. आता वेळ संपत आलेली आहे, मी थांबते. कमी लोक जॉईन झालेली आहेत. पुढचं लेक्चर कोणाचं, पवार सरांचं आहे का? माझा आहे मॅडम. मनीषा आहे? नाही, प्रज्ञा. प्रज्ञा. बरं, मी आता लिव्ह करते. हॅलो, गुड मॉर्निंग एव्हरीवन. गुड मॉर्निंग मॅम. आज कमी दिसते संख्या. ट्रान्सक्रिप्शन आपण बघत होतो. ट्रान्सक्रिप्शन इन प्रोकॅरियोट्स we have completed, then transcription in the eukaryotes. In that the initiation process we have completed. So ट्रान्सक्रिप्शन इन युकॅरियोट मध्ये आपण काय बघितलं, इनिशिएशन बघितलेलं आहे. तर इनिशिएशन मध्ये काय बघितले, हाऊ डिफरंट फॅक्टर्स, ट्रान्सक्रिप्शन फॅक्टर्स दे ब्रिंग अबाउट द प्रोसेस. In that the transcription factors, the little bit complex process is there in case of eukaryotes. So different transcription factors are involved, and enzyme involved is RNA polymerase, and RNA polymerase 2 is the extensively studied mechanism of RNA polymerase 2, that is the synthesis of mRNA. So in synthesis of mRNA, the RNA polymerase 2 is involved. So this RNA polymerase 2, it is associated with the transcription factors. Different transcription factors are there. So which transcription factor is associated with RNA polymerase 2?
Can anybody tell? Different transcription factors आपण बघितले. How they join the promoter region. Promoter region ला recognize करणारा कुठला फॅक्टर आहे? That is the first factor that binds to the promoter. Which is that factor? In case of eukaryotes. सांगता येईल का? TBP and TFPD. Yes, TBP. TF2D जे आहे ते काय आहे? TF2D is the association of TBP and TF2S. TF2S म्हणजे काय? तर TF2 small s. That is the TAF म्हणजे ट्रान्सक्रिप्शन असोसिएटेड फॅक्टर्स. त्यातला तो S आहे. S म्हणजे वेगळा फॅक्टर नाहीये. TAF2 म्हणजे काय? ट्रान्सक्रिप्शन असोसिएटेड फॅक्टर्स. So TBP and TF2 they are combinedly called as a TF2D. So TF2D first binds, then which is the factor that bind with or along with RNA polymerase 2? असा क्वेश्चन मी तुम्हाला विचारला तर कुठला फॅक्टर आहे तो? RNA polymerase त्याच्या बरोबर बाइंड होतो, असोसिएट होतो. TF. TF2F. येस. तुम्हाला एक मी सेंटेन्स सांगितलेलं होतं. सेंटेन्स नुसार तुम्ही काय करणार आहे? सिक्वेन्स लक्षात ठेवणार आहात. फर्स्ट D फॅक्टर बाइंड्स, देन A, देन B. आपण सेंटेन्स बघितलेला आहे. दी अमिताभ बच्चन फंटास्टिक एंटरटेनर है. So there is a specific sequence of binding of these transcription factors. Then in last lecture we have studied about these enhancers. First promoter. Promoter मध्ये आपण काय बघितले? There is the specific sequences are present. In that specific sequences TATA sequence आहे. टाटा बॉक्स आपण त्याला म्हणतोय. So TATA specific sequence is there, and why this TATA is there? DNA मध्ये किंवा mRNA मध्ये जिथे कुठे बाइंडिंग होते, ज्यावेळेला स्टेबल बाइंडिंग पाहिजे त्यावेळेला मोस्टली कुठले बेसिस त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतात? G आणि C. ओके, G आणि C कधी इन्व्हॉल्ड असतात? ज्यावेळेला स्टेबल बाइंडिंग पाहिजे त्यावेळेला. आणि A आणि T बेसिस कधी असतात? ज्यावेळेला तिथे डिसोसिएशन होते फॅक्टरचं. तर T आणि A फॅक्टर्स अशा ठिकाणी बाइंड म्हणजे मोस्टली अशा ठिकाणी असतात. AT रिच सिक्वेन्सेस आर देअर. सो TATA box is there, then CAT box is there, GC box is there, OCT box. These are the some of the different consensus sequences present in case of eukaryotes. तर ते सिक्वेन्सेस लक्षात आले. लास्ट लेक्चरला आपण बघितलेले आहे. Then about the enhancers and silencers. What are enhancers? Enhancers काय करतात? Rate of reaction or rate of transcription, whether they increase or decrease the rate of transcription. Increase. They increases the rate of transcription. Enhancers त्याच्या नावावरूनच आपल्या लक्षात येते. And silencers they decreases the rate of reaction or transcription. So this is the 200 base pair upstream from the start site. These enhancers are present. Then this rate of or how that transcription is regulated. Transcription regulation साठी काय? तर in case of eukaryotes, the different factors they affect, and that factors are distance between the promoter and the enhancer sequences. Then another factor is the orientation.
दुसरा फॅक्टर कुठला आहे? ओरिएंटेशन कसं आहे? एनहान्सर whether it is in the same direction as that of the promoter or in opposite direction. This also determines the rate of transcription. Then it also depends upon the position of the enhancer and promoter. In this way, there is the uh, tight regulation between the transcription of the genes involved in the transcription, or it is in case of eukaryotes. Then the steps of transcription, in that the first is the initiation step is there. So RNA polymerase, it is associated with different transcription factors, and that transcription factors are TBP, TATA binding proteins, and TBP associated factors are there. So TBP is the universal transcription factor which is required by all three classes of the RNA polymerase. हे लक्षात आलं का? TBP जो आहे तो TATA binding protein आहे. हे कसं आहे? It is universal. Why it is called as universal? Because it is involved in the transcription of mRNA, rRNA as well as tRNA. That is the all the three classes of the RNA polymerase, that is 1, 2, 3, they are involved in the, or they are associated with this TBP. So this TBP, it is bound by the TF2B. Then after that, the remaining factors bind. So TF2H is the very important factor as it has various activities like helicase activity एक आपण बघितलेलं आहे. त्यानंतर दुसरी कुठली ऍक्टिव्हिटी आहे त्याला? It has a kinase activity or phosphorylation activity is there. So where the phosphorylation occurs? Phosphorylation कुठे होते? TF2H. TF2H phosphorylation करतोय, पण कुठे होते phosphorylation असं मी विचारलं. At which location the phosphorylation is there? And this is the very important and significant step in case of eukaryotic transcription. CTD domain. Yes, CTD domain of the RNA polymerase 2. CTD, that is carboxyl terminal domain of the RNA polymerase 2. And how the phosphorylation occurs? This CTD domain of the RNA polymerase 2 has a specific sequence of 7 amino acids. आपण बघितलेलं आहे 7 amino acid sequence आहे YSP, YSPTS. Repetition of the serine is there. So in this serine and threonine sequence, there is the OH group is present, and to that OH group there is the phosphate group is added, or the phosphate molecule is added. इथे आपण बघितलेलं आहे. So YSP, TSPS, this is the sequence of amino acids. Here is the serine and multiple serine are present and threonine is present. So on that serine and threonine, there is the phosphorylation occurs with the help of TF2H. So this factor or this process is responsible for, why this step is important? It is important for the recruitment of further factors. Further factor can bind because of this phosphorylation, and also it also helps in the post-transcriptional modification after the synthesis. So mRNA when formed, then it is easy to undergo a post-transcriptional modification because of this phosphorylation. Then about the enhancer silencer आपण बघितलेलंच आहे. So here is the steps involved. Some of the elongation factors are there. These are the elongation factors. T, EFB, eukaryotic TF2S.
Then transcription termination. So transcription termination by RNA polymerase 1. हे आपण बघणार नाहीये. इट इज नॉट सिग्निफिकंट. RNA polymerase 1 जो आहे तो कशामध्ये इन्व्हॉल्ड आहे? कुठल्या RNA सिंथेसिस करतोय तो? RRNA. RRNA. ओके. सो RNA polymerase 2 आपण बघणार आहे. ह्याचं रिझन काय? आपण mRNA सिंथेसिस बघतोय. So transcription termination by RNA polymerase 2, there is no a clear-cut termination of the transcription by TF2 or RNA polymerase 2, as the 3' end is not significant or it is not clear. 3' end कसं जनरेट होते? 3' end of the mRNA is made by a cleavage and polyadenylation. This polyadenylation we will see in post-transcriptional modification. So depending on the RNA, 3' end processing signal and termination factors present at the end of the gene, there are at least two best known pathways for the transcription termination, and they are the polyadenylation dependent pathway and another is the SEN1 dependent pathway. So polyadenylation dependent pathway आपण बघणार आहे. So transcription termination by this DNA polymerase 2, it is coupled with the mRNA maturation at the end of the 3' end of the mRNA molecule. It includes the cleavage and polyadenylation. Sorry, here इथे RNA पाहिजे, RNA polymerase 2. चुकून DNA झालेलं आहे ते. So RNA polymerase 2, RBP1. What is RBP1? RBP1 म्हणजे काय? That is the subunit. It is the largest subunit of the RNA polymerase 2. आपण आधीच बघितलेलं आहे की लार्जेस्ट सबयुनिट जे आहे RNA polymerase 2 चं, ते कशाशी इक्विव्हॅलंट आहे? इट इज इक्विव्हॅलंट टू द बीटा सबयुनिट ऑफ द E. coli. That is in case of prokaryotes, there is the which are the subunits in case of prokaryotes? कोणते कोणते सबयुनिट्स आहेत RNA polymerase ची? आठवते का? It is a tetramer. That is the 4 subunits are involved mainly. So which are that subunits? Alpha, alpha 2, beta dash. Yes, alpha, alpha 2, beta, beta dash, and the remaining, they are the omega and sigma. So these are the factors or subunits which are present in the prokaryotic RNA polymerase. So here is the RNA polymerase RBP1, that is the largest subunit of the RNA polymerase 2, which is equivalent to the beta subunit in case of E. coli. So it has this largest subunit has the CTD domain. Extended CTD domain of this RNA polymerase 1 subunit, it has the important feature of recruitment of the Pol2 termination factors. So इथे सिग्निफिकन्स दिलेला आहे. CTD डोमेन मुळे काय होते? तर टर्मिनेशन फॅक्टर जे आहेत ते तिथे बाइंड होऊ शकतात. इट विल ब्रिंग अबाउट द बाइंडिंग ऑफ द फर्दर फॅक्टर्स. म्हणजे रिक्रुटमेंट म्हणजे काय? त्या जागी पुढचे फॅक्टर्स बाइंड होऊ शकतात बिकॉज ऑफ दिस प्रोसेस ऑफ phosphorylation. So Pol2 CTD consists of a heptade sequence. Heptade means 6 repeats are there, 26 in yeast and 52 in humans, which are made up of primarily of amino acid consensus sequence. आता हे 26 आणि 52 काय आहे? तर 26 टोटल जे काही आहेत ते किती असणार आहे? 26 असणार आहे. And in case of human beings, it is 52. Means the repetition are there. हे जे आपण बघितला सिक्वेन्स YSP, PSTS, हे काय आहेत? 7 अमायनो ऍसिड्स आहेत आणि त्या 7 अमायनो ऍसिडचं रिपिटेशन होते आणि टोटल किती तयार होत आहे? 26 इन केस ऑफ ईस्ट अँड इन केस ऑफ ह्युमन्स 52 रिपीट्स आर देत. इतक्या वेळेला ते रिपीट होत आहेत.
So the amino acid sequences, this these sequences they are modified during the post-translational changes by the phosphorylation. And further, there is the post-translational modification are there. So changes in this phosphorylation pattern of the CTD, it alters the affinity of the CTD binding protein and thus regulating the Pol2 function. So this phosphorylation, because of phosphorylation, there is the affinity between the CTD binding protein is affected or it alters. So Pol2 CTD and RNA, it is bound by the several processing factors that could act as a shearing force to separate the RNA and DNA hybrid. So Pol2 CTD means the CTD domain of the polymerase 2 and RNA. It is bound by the other processing factors. And this other processing factor that will help to separate the DNA RNA hybrid. So RNA DNA hybrid, 1 minute. So is it visible to you? Hello? हो मॅडम. Okay. So this Pol2 CTD, that is the carboxyl terminal domain of the polymerase 2 and RNA. It is bound by the several other factors, and because of that factors, there is the separation of the DNA RNA hybrid. So what is the meaning of this DNA RNA hybrid, or how this RNA DNA hybrid is formed? हे लक्षात आलं का? RNA DNA hybrid कसं तयार झालेलं आहे? DNA is the template molecule and RNA is the newly synthesized molecule. So both are associated till this process, till this termination, this DNA RNA, it is associated. लक्षात येते का हे? DNA टेम्पलेट आहे आणि त्याच्यावरती RNA मॉलिक्यूल तयार झालेले आहे. त्याला कॉम्प्लिमेंटरी बेसिस ऍड करून RNA DNA हायब्रिड जो आहे तो तयार झालाय. सो ज्यावेळेला पूर्ण सिंथेसिस होईल त्यावेळेला लास्ट स्टेप काय असणार आहे, तर डीएनए मॉलिक्यूल त्याच्यापासून सेपरेट झाला पाहिजे आणि परत डीएनए ते डबल स्टँडर्ड डीएनए तयार झाला पाहिजे. सिंगल स्टँडर्ड डीएनए सेपरेट केलेला होता आपण, म्हणजे हेलिकेज एन्झाईमने, आणि आरएनए मॉलिक्यूल तयार केला. सो बिकॉज ऑफ बाइंडिंग ऑफ दिस फॅक्टर्स इट ब्रिंग अबाउट द क्लिवेज अँड द पॉलिमरायझेशन फॅक्टर टू बाइंड. सो तर त्या ठिकाणी काय बाइंड होतंय, immediately after the synthesis of the RNA, there is the binding of these factors, and that factors are cleavage and polyadenylation factors. So these are the post-transcriptional factors which are associated. So there is the pausing of the RNA polymerase 2. RNA polymerase 2 चं फंक्शन तिथे स्टॉप होते सिंथेसिसचं, आणि इमिजिएटली त्याला बाइंड कोण होते, क्लिवेज आणि polyadenylation factors they bind. Okay, so various factors they are also associated. हे आपण बघणार आहे CP, SF असे काही प्रोटीन्स आहेत की जे क्लिवेज अँड पॉलिडेनिलेशन मध्ये इन्व्हॉल्ड आहेत. सो ड्युरिंग दिस पॉली ए डिपेंडंट टर्मिनेशन इन ह्युमन, the cleavage and polyadenylation specificity factor, that is CPSF,
cleavage and polyadenylation specificity factor. They bind to the RNA polymerase 2 and they recognize the signal, that is the termination signal that emerges in the nascent transcript. नेसन ट्रान्सक्रिप्ट म्हणजे काय की जो नुकताच सिंथेसिस झालेला आहे असा ट्रान्सक्रिप्ट आहे. इट हॅज दिस टर्मिनेशन सिग्नल, poly A signal is there. So CPSF binding to that site and it induces the RNA, pausing of the RNA polymerase 2. As the GU-rich binding site is synthesized, it is bound by the cleavage stimulatory factor. There is further binding of this cleavage stimulatory factor that dislodges this CPSF. म्हणजेच काय तर पहिल्यांदा CPSF बाइंड होतोय की जो काय करतोय क्लिव्हेज अँड पॉलीएडिनिलेशन स्पेसिफिसिटी फॅक्टर आहे. देन there is the binding of further factor that is CSTF, that is cleavage stimulatory factor, and there is the dissociation of this first factor. So following cleavage at this polyadenylation site, 5 prime 3 prime exoribonuclease, it degrades the downstream RNA product, leading to the displacement of the pol 2 enzyme. So this is the polyadenylation डिपेंडंट टर्मिनेशन आता आपण बघितलं. परत डिटेल मध्ये आपण ही ज्या वेळेला पॉलीएडिनिलेशन ट्रान्सक्रिप्शन पोस्ट ट्रान्सक्रिप्शनल मॉडिफिकेशन बघणार आहे त्याच्या वेळेला डिटेल मध्ये आपण परत ही स्टेप बघणार आहे हाऊ दिस पॉलीएडिनिलेशन ऑकर्स. सो दिस इज द पॉलीएडिनिलेशन. ट्रान्सक्रिप्टच्या एंडला 3' एंडला काय होते मल्टिपल ऍडेनाइन सिक्वेन्सेस ऍड होत आहेत. दॅट इज कॉल्ड एज ए पॉलीएडिनिलेशन प्रोसेस. समजलं का हे? So there is one video regarding this process of transcription in case of eukaryotes. आवाज येतोय का सांगा मला? येतोय का? व्हिडिओचा आवाज येतोय? हॅलो. No, ma'am. ओके ठीक आहे बघा.
हॅलो, दिसला का व्हिडिओ? हो दिसला मॅडम. हा. So how these different factors bind with the transcription factor and how it will bring about their function. तर तुम्ही बघितलं सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्टर कुठला आहे? TF2H आहे, which has both the activities. TF2H, it is involved in the helicase. It act as a helicase enzyme and also the kinase enzyme. And there is the help of the ATP, that is ATP hydrolysis is there. It acts as a ATPase. And in this way there is the unwinding of the DNA molecule is there. तर ते आपण बघितलं. And then how the termination occurs. लक्षात आलं का हे? So before termination there is the two factors they are involved. They are the CPSF and CSTF. So what is CPSF? What is CPSF? समजलंय का हे? हॅलो, समजलंय का? का काही समजत नाहीये? प्रिया, हाँ मॅम. समजतंय का नाही समजत काही? हो समजलंय मॅम. प्रथमेश, प्रियांका, प्रियांका अडसूळ आहे का? रीना, हाँ मॅम. समजलंय का? हो मॅम, थोडं रिवाइज करत आहे. रिवाइज करूया. आपण हे समजलंय का आधीच? हो समजलं. प्राजक्ता, येस मॅम समजले. ठीक आहे. काहीच तुम्ही बोलत नाहीये, काय कसं कळणार मला? राजश्री, हो मॅम समजले. ऋषिकेश, ऋषिकेश हुंबे, परत एकदा आपण बघूया ते. समजलंय का?
So the termination step, that is the poly A dependent termination. So how it occurs, आता आपण व्हिडिओ मध्ये बघितल्याप्रमाणे mRNA when it is formed, it is initially associated with the DNA molecule, that is the which is a DNA molecule कुठला आहे, that is template. Template शी associated आहे. mRNA ज्या वेळेला कम्प्लीट होईल सिंथेसिस त्यावेळेला काय होते, the 3' end is generated. 3' end कसं होते, जनरेट होते. How it is generated? It is generated with the help of the factors that are involved in the polyadenylation process. Cleavage and polyadenylation specificity factor is there, that is the CPSF. त्याला कोण बाइंड होते, CPSF बाइंड होते, and it recognizes this polyadenylation sequence that emerges in the nascent transcript. Nascent transcript मध्ये काय होते, हे हा सिक्वेन्स जिथे आहे तिथे काय होणार आहे, क्लिवेज होणार आहे. Then as it is GU rich binding site is synthesized, it is bound by a further factor, and that factor is the CSTF. CSTF काय आहे, तर क्लिवेज स्टिम्युलेटरी फॅक्टर आहे CSTF. सो CSTF बाइंड होते तिथे, बाइंड झाल्यानंतर काय होते, देर इज द following this cleavage, there is the cleavage occurs at that site, and after cleavage there is the 5' 3' exoribonuclease 2, it degrades the RNA molecule, and there is the displacement of the RNA polymerase 2 is there. So this is the poly A dependent termination is there, that is more common and it is extensively studied. So SEN1 dependent pathway पण एक आहे, पण त्यातली significant step कुठली आहे, polyadenylation dependent pathway is there, because in case of mRNA there is the polyadenylation occurs. तर polyadenylation म्हणजे काय लक्षात आलंय का सगळ्यांच्या? पॉलीएडिनिलेशन म्हणजे काय, तर मल्टिपल ऍडेनाइन मॉलिक्यूल जे आहेत ते ट्रान्सक्रिप्ट जो तयार होतोय mRNA त्याच्या एंडला बाइंड होत आहेत. आणि कुठल्या एंडला बाइंड होत आहेत, हे पॉली ए सिक्वेन्स कुठे तयार होतोय, at which end, at the 3' end. So SEN1 dependent pathway is there. So it is the alternate pathway for most non-coding RNA. So it is not significant. 3' end of the East snRNA and snORNA. So small nuclear RNA, small nucleolar RNAs. हे काय तर modified RNAs आहेत. So they are generated by this endoribonucleolytic trimming. हे आता काही एवढं इम्पॉर्टंट नाहीये. तर SEN1 नावाचं जे प्रोटीन आहे, इट इज इन्व्हॉल्ड इन द termination of these such types of the RNA molecule, like snRNA जर असेल small nucleolar RNA तर त्याच्यासाठी हे इम्पॉर्टंट आहे. सो snRNA तुम्ही ऐकलं असेल, दिस snRNA इट इज इन्व्हॉल्ड इन द कशामध्ये इन्व्हॉल्ड आहेत snRNA, स्प्लायसिंग प्रोसेस ऐकली असेल तुम्ही. mRNA तयार होताना, फंक्शनल mRNA तयार होताना काय होतं, इंट्रॉन एक्झॉन असे अल्टरनेट सिक्वेन्सेस असतात, त्यातले इंट्रॉन सगळे निघून जातात आणि फायनल mRNA मध्ये काय राहतात, तर एक्झॉन फक्त राहतात. अँड दॅट एक्झॉन बाइंड टुगेदर टू फॉर्म द फंक्शनल मॉलिक्यूल. तर snRNA त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतात स्प्लायसिंग प्रोसेस मध्ये. So these are the post transcriptional modification. Here poly A site आहे, termination sites they are generated, that is the poly A site म्हणजे poly A सिक्वेन्स ऍड होतो आणि ऍड झाल्यानंतर काय होते, तर 3' end आहे तो कट होतो, क्लिवेज होते त्याचं, आणि there is the generation of the termination site. And at the 5' end there is the binding of the cap structure is there. So what is this cap? Cap म्हणजे काय आहे? Cap is the it is the group added at the mRNA molecule, that is the 7-methyl guanine. 7-methyl guanine नावाचं जे स्ट्रक्चर आहे ते ह्या एंडला बाइंड होते, दॅट इज कॉल्ड एज कॅप. So this is the mRNA.
विच इज इनिशियली सिंथेसाइज्ड. स्टेप्स लक्षात घ्या, कुठल्या कुठल्या स्टेप्स आहेत. सगळ्यात पहिल्यांदा काय होणार आहे, mRNA तयार होणार आहे, इनिशिएशन होणार इलॉंगेशन आणि टर्मिनेशननी. तर टर्मिनेशन होताना आफ्टर इलॉंगेशन देर इज द पॉली ए ऍडिमिलेशन होणार आहे, पॉली ए सिक्वेन्स ऍड होणार आहे, टर्मिनेशन साइट जनरेट होणार आहे, दॅट इज द क्लिवेज ऑकर्स ऍट दिस mRNA. आफ्टर दॅट देर इज द 5' कॅपिंग इज देर, 5' कॅप स्ट्रक्चर ऍड झालं. ऍड झाल्यानंतर काय झालं, क्लिवेज ऍट द पॉलीएडिमिलेशन सिक्वेन्स, तिथे क्लिवेज झालं आणि 3' एंड प्रॉपर इथे जनरेट झालेलं आहे. आफ्टर दॅट देर इज द बाइंडिंग ऑफ द पॉली ए पॉलिमरेज, तिथे एन्झाईम बाइंड झालं आणि ते एन्झाईम आहे पॉली ए पॉलिमरेज. जसं RNA पॉलिमरेज आहे तसं पॉली ए पॉलिमरेज एन्झाईम बाइंड झाले आणि तिथे ऍडिनिलेशन किंवा मल्टिपल ऍडेनाइन रेसिड्यू त्यांनी ऍड केले. And after that there is the RNA splicing is there, and then there is the removal of the introns and final exons. They are joined together to form the functional mRNA molecule. तर ही जी प्रोसेस आहे ही खूप इम्पॉर्टंट आहे. हाऊ दिस ट्रान्सक्रिप्शन ऑकर्स इन द युकॅरियोट्स. तर ट्रान्सक्रिप्शन म्हणजे फक्त mRNA तयार होत नाहीये, तर तयार झाल्यानंतर युकॅरियोटिक मध्ये ही प्रोसेस थोडी कॉम्प्लेक्स आहे. तर हे तुम्हाला व्यवस्थित सिक्वेन्स लक्षात ठेवायचे, कशानंतर काय होते. समजलं का हे? समजलंय का? परत एकदा सांगू हे. हॅलो. हॅलो, राधिका वरपे आहे का? हा मॅम. समजते का? परत सांगू मी? हा समजतंय मॅम. अवघड वाटते का खूप? सायली. शिवानी. हो समजते मॅम. ओके. सुशांत. हा मॅडम, बऱ्यापैकी कळलं. ठीक आहे, आपण परत रिपीट करूया. प्रणोती. हा मॅम समजते. समजते ना? हा. प्रज्ञा. पूजा. येस मॅम समजलं. बर. मुबी. येस मॅम समजतं. अवघड वाटते का खूप? कल्याणी. हो मॅम समजते. अमृतराज. येस मॅम समजते. दशरथ. हे तुम्ही काहीच बोलत नाहीये, त्यामुळं की काही कळेना मला की समजते का नाही. ह्या शेवटच्या स्टेप्स आहेत, परत एकदा मी सांगते तुम्हाला. सो दिस इज द फर्स्ट mRNA प्रोड्युस्ड. इथे इनिशियली काय आहे, DNA टेम्पलेट आहे आणि mRNA म्हणजे कॉम्प्लेक्स आहे हे. अँड mRNA मॉलिक्युल विच इज जनरेटेड, इट हॅज बोथ द कोडिंग रिजन अँड नॉन कोडिंग रिजन. तर कोडिंग रिजन म्हणजे आपण काय म्हणतो, एक्झॉन्स, आणि नॉन कोडिंग रिजन म्हणजे काय म्हणतो, इंट्रॉन्स. सो आफ्टर ट्रान्सक्रिप्शन देर इज द फॉर्मेशन ऑफ द प्रायमरी RNA ट्रान्सक्रिप्ट. एकदा ट्रान्सक्रिप्शन झाल्यानंतर जो mRNA तयार होतो
त्याला काय म्हणतात प्रायमरी mRNA ट्रान्सक्रिप्ट. So there is the 5' capping is there. 5' cap structure is added at the end of the 5' end. And at the end of the 3' end, there is the polymerase enzyme is there, which is involved in the polyadenylation. Poly A म्हणजे काय, तर तिथे मल्टिपल adenine molecule ऍड होत आहेत, adenine residue ऍड होत आहेत. So there is the poly A binding site is there, and at that site there is the endonuclease enzyme. It cuts the end of the mRNA. mRNA चा एंड इथे कट होतोय आणि तिथे जे जनरेट होतंय ते काय, तर 3' end is generated here with the help of the cleavage. So cleavage आपण बघितलं की क्लिवेज झाल्यामुळे काय होते, इथे 3' end जनरेट झालं. Polyadenylation occurs means multiple adenine residues are added at this site, and finally there is the RNA splicing is there. तुम्ही ऐकलं असेल स्प्लायसिंग खूप वेळेला. इंट्रॉन एक्झॉन असा जो सिक्वेन्स आहे त्यातून सगळे नॉन कोडिंग रिजन आहेत, म्हणजेच इंट्रॉन आहेत ते रिमूव्ह होत आहेत आणि एक्झॉन दे बाइंड टुगेदर टू फॉर्म द फंक्शनल mRNA. So this is the process of the transcription in case of eukaryotes. Little bit complex process is there, and why this process is complex, because along with transcription there is a post transcriptional modifications are also associated with this transcription process, की जे प्रोकॅरियोटिक मध्ये होत नाही. प्रोकॅरियोटिक मध्ये कुठल्याही प्रकारचं पोस्ट ट्रान्सक्रिप्शनल मॉडिफिकेशन होत नाही. युकॅरियोटिक मध्ये काय पोस्ट ट्रान्सक्रिप्शनल मॉडिफिकेशन आहेत, जसं की 3' एंडला पॉली ए बाइंड होते आणि 5' एंडला कॅप स्ट्रक्चर बाइंड होते. सो दिस कॅप स्ट्रक्चर अँड पॉलीएडेनिलेशन हे कशामध्ये रोल प्ले करतात, इट प्लेज इम्पॉर्टंट रोल ड्युरिंग द ट्रान्सलेशन ऑफ दिस mRNA. mRNA पासून प्रोटीन्स तयार होताना हे कॅप स्ट्रक्चर जे आहे ते इम्पॉर्टंट रोल प्ले करतोय. सो फॉर दिस रिझन दिस कॅपिंग ऑकर्स. ठीक आहे, लक्षात आलं का आता हे? मॅडम. ओके, समजलं सगळ्यांना? नेक्स्ट लेक्चरला आपण पोस्ट ट्रान्सक्रिप्शनल मॉडिफिकेशन बघूया. पीडीएफ मी शेअर केली आहे ना? नाही मॅडम. नाही केली का? बरं ठीक आहे, पीडीएफ मी शेअर करते. प्रोकॅरियोटिकचं केलंय, बहुतेक युकॅरियोटिकचं राहिलेलं आहे, तर ते शेअर करते, व्यवस्थित वाचा आणि नेक्स्ट लेक्चरला मला हे सांगायचे समजले नाही, काय काय समजले. ठीक आहे, हे इम्पॉर्टंट आहे, खूपदा सांगून झालंय हे. मॉलिक्युलर बायोलॉजी सगळंच इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, नेक्स्ट लेक्चरला आपण राहिलेला पार्ट कम्प्लीट करूया. So we will stop here. Have a nice day.
गुड मॉर्निंग. इतकेच कसं काय मुलं? एक अर्धा तास लेक्चर घ्यायचं आपल्याला. पटकन मेसेज टाका ग्रुपवर. लगेच तुम्हाला 11:30 सोडून तुम्ही 12च्या कॉम्पिटिशनसाठी तयार होऊ शकता लगेच. ओके. प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण ॲलोस्टेरिक एन्झाईम काय असते हे डिस्कस करत होतो. ॲलोस्टेरिक एन्झाईम बघत असताना आपण पहिल्यापासून सुरुवात केलेली आहे. व्हॉट इज मीन बाय ॲलो. ॲलोचा अर्थ काय होतो तर अनादर. ॲलो मीन्स व्हॉट अनादर. अँड स्टेरिक मीन्स साइट. स्टेरिक और स्टेरिओज मीन्स साइट. We all know that enzyme have an active site on which substrate can be bind, and on which substrate can be bind, and ES complex form. Then after formation of ES complex, product can be formed. But some enzyme also have another site. That site is also called as allosteric site. Allosteric site is also called as a regulatory site because here regulation can be carried out. Regulation काय असते हे आपण आज बघणार आहोत. एन्झाईम रेग्युलेशन. एन्झाईम वरती दोन साइट प्रेझेंट आहेत, ऍक्टिव्ह साइट ऍज वेल ॲलोस्टेरिक साइट, देन कॉल्ड ॲज ॲलोस्टेरिक एन्झाईम. जनरल जो एन्झाईम आहे सिंपल एन्झाईम काय करेल, एन्झाईम प्लस सबस्ट्रेट देन फॉर्मेशन ऑफ ES कॉम्प्लेक्स अँड देन प्रोडक्ट. पण जिथं ॲलोस्टेरिक साइट आहे, ॲलोस्टेरिक साइट इज ऑल्सो स्पेसिफिक फॉर मॉड्युलेटर. जशी ऍक्टिव्ह साइट ही स्पेसिफिक असते तशी ॲलोस्टेरिक साइट सुद्धा स्पेसिफिक असते आणि त्या स्पेसिफिक साइट वरती मॉड्युलेटर किंवा इफेक्टर किंवा इनिबिटर हे तिथं जाऊन बाइंड होऊ शकतात. मॉड्युलेटर कॅन बी क्लासिफाईड इनटू टू टाइप्स. वन इज पॉझिटिव्ह और स्टिम्युलेटरी मॉड्युलेटर. Positive or stimulatory modulator can increase the activity of enzyme, and another is negative modulator. Negative modulator is also called as inhibitory modulator, and it decrease the activity of enzyme. ही enzyme ची activity काय करतील, decrease करतील. त्यावेळेला पॉझिटिव्ह मॉड्युलेटर रेग्युलेटरी साइट वरती किंवा ॲलोस्टेरिक साइट वरती बाइंड होणार आहेत. बाइंड झाल्यानंतर ऍक्टिव्ह साइट वरती काहीही चेंज होत नाही आणि ऍक्टिव्ह साइट वरती चेंज न झाल्यामुळं इथं सबस्ट्रेट येऊन बाइंड होतो आणि आपल्याला प्रोडक्ट
मिळू शकतो. त्याच्यानंतर दुसरा जो मॉड्युलेटर आहे निगेटिव्ह मॉड्युलेटर. निगेटिव्ह मॉड्युलेटर काय करेल तर हे ऍक्टिव्ह साईट वरती चेंजेस घडवतं आणि ऍक्टिव्ह साईट वरती चेंजेस इथं सबस्ट्रेट बाइंड होऊ शकत नाही आणि सबस्ट्रेट बाइंड न झाल्यामुळे आपल्याला प्रोडक्ट मिळणार नाही. नो प्रोडक्ट फॉर्मेशन. आपण ॲलोस्टेरिक एन्झाईमचं एक एक्झाम्पल बघितलेलं आहे. ॲलोस्टेरिक एन्झाईमचं एक्झाम्पल बघत असताना फॉस्फोफ्रुक्टोकायनेज हा एन्झाईम आपण बघितलेला आहे. फॉस्फोफ्रुक्टोकायनेज इज द एन्झाईम इन्व्हॉल्व्ड इन द प्रोसेस ऑफ ग्लायकोलायसिस. ग्लायकोलायसिस मध्ये इन्व्हॉल्व असतं. हिअर fructose 6-phosphate is converted into fructose 1,6-bisphosphate in the presence of PFK, phosphofructokinase. On phosphofructokinase, there are two sites present. One is allosteric site and another is active site. एक active site असेल आणि दुसरी allosteric site असेल. आता हे कशा प्रकारे काम करणार आहे हे आपण फीडबॅक इनिबिशन मध्ये बघणार आहोत. फीडबॅक इनिबिशन मध्ये हे तुम्हाला फीडबॅक इनिबिशन मध्ये समजेल. त्याच्यानंतर बेस्ड ऑन नेचर ऑफ मॉड्युलेटर बाउंड विथ allosteric site, there are two types of allosteric enzyme. One is homotrophic and another is heterotrophic. दोन प्रकारचे allosteric enzyme असतात. एक असतं होमोट्रॉफिक आणि दुसरं असतं हेटेरोट्रॉफिक. आता होमोचा अर्थ आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. होमो म्हणजे काय? होमो म्हणजे सेम आणि हेटेरो म्हणजे डिफरंट. होमोट्रॉपिकचा अर्थ असा होईल सबस्ट्रेट इटसेल्फ ऍक्ट ऍज ए इफेक्टर. जो सबस्ट्रेट आहे सबस्ट्रेटच मॉड्युलेटर सारखं काम करतो किंवा सबस्ट्रेटच इफेक्टर किंवा इनिबिटर सारखं काम करतो. सबस्ट्रेट इटसेल्फ ऍक्ट ऍज ए मॉड्युलेटर देन कॉल्ड होमोट्रॉपिक and another is heterotrophic. Except substrate, something else is acting as a modulator. सबस्ट्रेट सोडून दुसरा कोणीतरी अशी एखादी थिंग आहे किंवा एखादी अशी वस्तू आहे जी मॉड्युलेटरचं काम करते. सबस्ट्रेट इन्व्हॉल्व नाही इथं किंवा सबस्ट्रेट मॉड्युलेटरचं काम करत नाही. त्याला आपण काय म्हणू? हेटेरोट्रॉफिक. होमोट्रॉफिक मध्ये सबस्ट्रेटच मॉड्युलेटरचं काम करतो आणि हेटेरोट्रॉफिक मध्ये सबस्ट्रेट मॉड्युलेटरचं काम करत. हे एवढं बेसिक डिफरन्स आहे या दोघांमध्ये, होमोट्रॉपिक अँड हेटेरोट्रॉपिक. आता याची काही एक्झाम्पल आहेत होमोट्रॉपिक किंवा हेटेरोट्रॉपिकचे, आपण बघू. सध्या एवढं लक्षात ठेवा होमोट्रॉपिक काय असतं. होमोट्रॉपिक मीन्स सबस्ट्रेट can act as a modulator and heterotrophic except substrate something else is act as a effector or a modulator. परत महत्वाचा एक मुद्दा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे एमएम कायनेटिक्स आपण बघितलेला आहे, एमएम इक्वेशन बघितलेलं आहे. एमएम इक्वेशन मध्ये जे एन्झाइम्स आहेत ते हायपरबोलिक कर्व शो करतात, हायपरबोलिक कर्व शो करतात. पण ॲलोस्टेरिक एन्झाईम हे हायपरबोलिक कर्व शो न करता सिग्मॉइडल कर्व शो करतात. हा बेसिक डिफरन्स आहे. एमएम कायनेटिक्स मध्ये हायपरबोलिक कर्व दाखवलं जातं आणि ॲलोस्टेरिक एन्झाईम मध्ये सिग्मॉइडल कर्व दिसतो आपल्याला. हे महत्वाचं आहे, याच्यावरती एमसीक्यू येऊ शकतात. ॲलोस्टेरी मीन्स अनादर साइट. इथं दाखवलेलं आहे रेग्युलेटरी साइट जिथं मॉड्युलेटर येऊन बाइंड होतोय आणि कॅटॅलिटिक साइट जिथं सबस्ट्रेट येऊन बाइंड होतो. आता एन्झाईमचे दोन प्रकार पडलेले आहेत, एक के क्लास अँड अनदर इज व्ही क्लास. के क्लास आणि व्ही क्लास असे दोन प्रकार आपण एन्झाईमचे पाडलेले आहेत, किंवा त्याला तुम्ही के सिरीज अँड व्ही सिरीज असं सुद्धा म्हणू शकता. आता के क्लास इन विच केएम चेंजेस, याच्यामध्ये काय होतं केएम चेंज होतो अँड व्ही मॅक्स रिमेन सेम. इन के क्लास केएम चेंज होतो आणि व्ही मॅक्स जो आहे तो व्ही मॅक्स रिमेन सेम राहतो. इन व्ही क्लास व्ही मॅक्स चेंज अँड केएम रिमेन्स कॉन्स्टंट. केएम काय होतो कॉन्स्टंट. हे एकमेकाच्या ऑपोजिट आहेत. के क्लास मध्ये केएम चेंज होतो,
त्यामुळे त्याला आपण के क्लास असं म्हटलेलं आहे आणि व्ही मॅक्स सेम राहतो किंवा कॉन्स्टंट राहतो. व्ही क्लास मध्ये व्ही मॅक्स चेंज होतो आणि केएम कॉन्स्टंट राहतो. के क्लासचा जो एक्झाम्पल आहे फॉस्फोफ्रुक्टोकायनेस आणि व्ही क्लासचा एक्झाम्पल आहे असाइल कोए. हे के क्लासचा आपलं सॉरी व्ही क्लासचा एक्झाम्पल आहे. के क्लास मध्ये एटीपी अँड जीटीपी ऍक्ट ॲज ए ऍक्टिवेटर अँड सीएमपी अँड यूएमपी ऍक्ट ॲज ए इनिबिटर. के क्लास मध्ये एटीपी अँड जीटीपी हे ऍक्टिवेटरचं काम करणार आहेत. सीएमपी अँड यूएमपी ऍक्ट ॲज ए इनिबिटर फॉर के क्लास. हे लक्षात असू द्या. त्याच्यानंतर व्ही क्लास मध्ये जो एक्झाम्पल आहे असाइल कोए कार्बोक्सिलेट आणि दुसरा एक एक्झाम्पल असतो पायरवेट कार्बोक्सिलेज. हे दोन एक्झाम्पल लक्षात असू द्या. असाइल कोए कार्बोक्सिलेट अँड पायरवेट कार्बोक्सिलेज इन विच acetyl CoA act as a activator. acetyl CoA हे ऍक्टिव्हेटरचं काम करणार आहे व्ही क्लास साठी. Enzymes may be defined as bicatalyst synthesized by living cell. They are protein in nature, colloidal and thermolabile in character and specific in their action. They are known as catalyst of life. हे आपण ऑलरेडी इंट्रोडक्शन ऑफ एन्झाइम मध्ये बघितलेलं आहे. In 1878, Huhe used the word enzyme to indicate the catalysis taking place in the biological system. Allosteриc enzyme. Some of the enzyme possess additional site known as allosteric site. Additional site present असते त्याच्यामुळे त्याला आपण allosteric site असं म्हटलेलं आहे. Allo means other and stereos means site. Such enzymes are known as allosteric enzyme. The allosteric site are unique place on the enzyme molecule. Allosteric enzyme have one or more allosteric site. एक किंवा जास्त सुद्धा असू शकतात allosteric site. The term allosteric has been introduced by two Nobel scientists Monod and Jacob to denote an enzyme site different from the active site, which competitively binds with molecule other than the substrate and may influence the enzyme activity. Enzyme activity वरती इन्फ्लुएन्स करू शकतील. काही प्रॉपर्टीज आहेत. Allosteric enzyme have one or more. हे जनरल आपण जे काही बघतोय तेच. Molecular that bind to allosteric site are called as effector or modulator. दोन मॉडेल आहेत, एक मोनॅड आणि दुसरा कोस्टलँड, नेमॅथी अँड ॲलोस यांचे दोन मॉडेल आहेत. एक कॉन्सन्ट्रेटेड मॉडेल आणि दुसरा सिक्वेन्शियल मॉडेल. Homotrophic and heterotrophic. A homotrophic allosteric modulator is a substrate for its target enzyme, and a heterotrophic allosteric modulator is a regulatory molecule except than substrate that is not also the enzyme substrate. It may be either an activator or inhibitor. Allosteric inhibition. Heterotrophic inhibition. The effector may be different from the substrate. In this case, effector is said to be heterotrophic effector. For example, the feedback mechanism. The feedback mechanism हे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. तरी सुद्धा या allosteric एन्झाइम मध्ये आपल्याला हे परत बघावं लागणार आहे. फीडबॅक इनहिबिशन. या डायग्राम मध्ये तुम्हाला दाखवले A product is converted into B, then D,
B and D are isomer of each other. D is converted into E, E is converted into F, and F is converted into G. हे असं काही प्रोडक्ट फॉर्मेशन होतंय. पण ज्या वेळेला जीचं कॉन्सन्ट्रेशन किंवा जीचं जे प्रमाण आहे ते खूप जास्त वाढेल त्यावेळेला काय होईल, जी हा फीडबॅक इनिबिशन दाखवतो. जीचं प्रमाण जास्त झालं, त्याचं पर्सेंटेज जास्त झालं तर जी काय करेल, तो फीडबॅक इनिबिशन दाखवतो आणि तो डायरेक्ट कुणाला इनिबिट करेल, तो डायरेक्ट जाऊन डी वरती, डीचं कन्व्हर्जन जे ई मध्ये होतोय तिथं जाऊन तो इनिबिट करतोय. याचा अर्थ काय होईल, तिथं जर त्याने इनिबिशन दाखवलं तर डीचं कन्व्हर्जन आता ई मध्ये होत नाही आणि ईचं एफ मध्ये होणार नाही आणि एफचं जी मध्ये होणार नाही. जोपर्यंत जीचं कॉन्सन्ट्रेशन कमी होत नाही तोपर्यंत हा जी फीडबॅक इनिबिशन दाखवत राहील आणि फीडबॅक इनिबिशन दाखवल्यामुळं डीचं कन्व्हर्जन ई मध्ये होत नाही. हे असं साधं सोपं फीडबॅक इनिबिशन आहे जे आता आपण एक एक्झाम्पल घेऊन बघणार आहोत. हे बघा एक्झाम्पल, एक एन्झाइम आहे आपल्या या सिलेबस मध्ये सुद्धा तो एन्झाइम आहे, आपल्याला बघायचंय. अस्पार्टेट ट्रान्स कार्बोझायलेज एटीकेज. अस्पार्टेट ट्रान्स कार्बोझायलेज एटीकेज हा जो एन्झाइम आहे, या एन्झाइम हा एन्झाइम या एन्झाइम वरती फीडबॅक इनिबिशन दाखवलं जातं. फीडबॅक इनिबिशन आता तो कशा प्रकारे दाखवलं जातंय हे आपल्याला रिएक्शन मध्ये बघायला भेटेल. अस्पार्टेट प्लस कार्बोमिल पी हे जे सबस्टन्स आहेत यांचं कन्व्हर्जन कार्बोमिल अस्पार्टेट मध्ये करण्याचं काम एटीकेज करतं. अस्पार्टेट ट्रान्स कार्बोझायलेज हा एन्झाइम काय करतो, अस्पार्टेट प्लस कार्बोमिल पी इज कन्वर्टेड इनटू कार्बोमिल अस्पार्टेट इन द प्रेझेन्स ऑफ एन्झाइम एटीकेज. एटीकेज एन्झाइमच्या प्रेझेन्स मध्ये हे कन्व्हर्जन होतं. फॉर दिस रिएक्शन AMP and GMP monophosphate and guanosine monophosphate act as a activator. हे ऍक्टिव्हेटर म्हणून काम करतात. जिथं प्लस साइन तुम्हाला दिसेल, प्लस आणि ॲरो, प्लस साइन आणि ॲरो जिथं दिसेल ते ऍक्टिव्ह करण्याचं काम करतात, ऍक्टिव्हेट. आणि जिथं तुम्हाला स्टॉप करण्याचा साइन मिळतो, स्टॉप म्हणजे ही वरती एक तुम्हाला रिएक्शन दाखवलेली आहे बघा, PFK फॉस्फोफ्रुक्टोकायनेजला असं स्टॉप करण्याचं काम केलेलं आहे किंवा त्यांना इनहिबिट करण्याचं काम केलेलं आहे. तो जो सिम्बॉल आहे त्या सिम्बॉलला आपण म्हणतो इनहिबिट करणं. पीएफके ला इनहिबिट करण्याचं काम कोण करतं, ATP अँड सायट्रेट. सायट्रेट इज नॉट अ सबस्ट्रेट फॉर द रिएक्शन. सायट्रेट हा सबस्ट्रेट नाहीये आणि तो सबस्ट्रेट तर तो कोणत्या क्लासेस मध्ये जाणार आहे, हेटेरोट्रॉफिक मध्ये जाईल. कारण हेटेरोट्रॉफिक मध्ये अदर दॅन सबस्ट्रेट कुणीतरी दाखवत असतं, अदर दॅन सबस्ट्रेट. त्याच्यामुळे हे जे PFK फॉस्फोफ्रुक्टोकायनेजचा जो एक्झाम्पल आहे तो हेटेरोट्रॉफिक मध्ये येतो. लक्षात असू द्या, हेटेरोट्रॉफिक मध्ये एक्झाम्पल कोणतं येतं, फॉस्फोफ्रुक्टोकायनेज. कारण तिथं सायट्रेट हा इनिबिशन दाखवतो, एक्सेप्ट सबस्ट्रेट समथिंग एल्स ऍक्टिंग ऍज ए इफेक्टर, हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे सबस्ट्रेट सोडून सायट्रेट काय करतोय, PFK ला इनहिबिट करतोय किंवा इफेक्टर म्हणून काम करतोय. त्याच्यामुळं हे जे एक्झाम्पल आहे हे हेटेरोट्रॉफिक मध्ये बिलॉंग करेल. अस्पार्टेट आणि कार्बोमिल पीचं कन्व्हर्जन कार्बोमिल अस्पार्टेट मध्ये करण्याचं काम एटीकेज करतं. त्याच्यानंतर कार्बोमिल अस्पार्टेट हा डायहायड्रोटेट मध्ये कन्व्हर्ट होतो. त्याच्यानंतर डायहायड्रो रोटेटचं कन्व्हर्जन ऑरोटेट मध्ये होतं. त्याच्यानंतर OMP मध्ये, नंतर UMP मध्ये, UMP युरिडीन मोनोफॉस्फेट. त्याच्यानंतर युरिडीन मोनोफॉस्फेटचं कन्व्हर्जन सायटिडीन मोनोफॉस्फेट मध्ये होतं, CMP. Cytidine is a component of RNA as well. Uridine is a component of RNA. When uridine and cytosine attach to ribose sugar, then called as uridine and cytidine.
UMP आणि CMP हे एंड प्रोडक्ट आहेत आणि UMP आणि CMPचं ज्या वेळेला त्यांचं प्रमाण जास्त होतं, खूप जास्त होतं UMP आणि CMPचं, हे काय करतील, लगेच हे दोन्ही एंड प्रोडक्ट लगेच फीडबॅक इनिबिशन दाखवतात. आणि हे काय कशा प्रकारे फीडबॅक इनिबिशन दाखवतात, तर UMP अँड CMP ऍक्ट ॲज ए इनिबिटर फॉर ATKs. हे ATKs ला इनिबिटर सारखे ट्रीट करतात. UMP आणि CMP लगेच ATKच्या ऍक्टिव्हिटीवरती बंधनं लावतात आणि ATKs ला इनिबिट करतात. हे लक्षात असू द्या. UMP आणि CMP हे इनिबिटर आहेत आणि AMP आणि GMP ऍक्टिव्हेटर आहेत. आणि UMP आणि CMPचं प्रमाण जास्त झाल्यामुळे लगेच तिथं रिॲक्शन स्टॉप होईल आणि फीडबॅक इनिबिशन हा एक एक्झाम्पल आहे. हे तुम्ही लक्षात असू द्या. त्याच्यानंतर पुढचा एक पॉइंट आहे एन्झाईम रेग्युलेशन. एन्झाईम रेग्युलेशन बघायचं आपल्याला. हे जे आपण फीडबॅक इनिबिशन बघितलं तेच एन्झाईम रेग्युलेशन मध्ये येतं. ॲलोस्टेरिक रेग्युलेशन. ॲलोस्टेरिक एन्झाईम वर्क ॲट मेटाबॉलिक डिसिजन स्टेप इन मेटाबॉलिक. एचं बी मध्ये, बीचं सी मध्ये, सीचं डी मध्ये आणि नंतर ई मध्ये कन्व्हर्जन होतं. पण ज्या वेळेला ई खूपच जास्त झालेलं असेल त्यावेळेला अक्युमुलेशन ऑफ एंड प्रोडक्ट, त्यांचं काय होतं, अक्युमुलेशन होतं आणि अक्युमुलेशन झाल्यानंतर हे एंड प्रोडक्ट सुरुवातीच्या प्रोडक्टला जाऊन काय करतं, इनिबिशन करतं. फीडबॅक इनिबिशन असं म्हणतो आपण त्याला. आत्ताच एक एक्झाम्पल सुद्धा बघितलेलं आहे आपण एटीकेचं. त्याच्यानंतर दुसरी एक प्रोसेस असते फीड अप ऍक्टिव्हेशन नावाची. फीड अप ऍक्टिव्हेशन, इथं ऍक्टिव्हेशन असं नाव आहे. एचं कन्व्हर्जन बी मध्ये होतोय, नंतर सी, नंतर डी, नंतर ई. सगळीकडे हाय कॉन्सन्ट्रेशन दाखवलेलं आहे, फक्त ई ला आपण लो कॉन्सन्ट्रेशन दाखवतो किंवा काहीच दाखवत नाहीये कारण त्यांचं कॉन्सन्ट्रेशन कमी आहे. मग इथं काय होईल, सबस्ट्रेट अक्युमुलेशन होईल. If substrate accumulate due to low activity enzyme, then substrate increase the activity of enzyme. Substrate काय करेल, एन्झाईमची ऍक्टिव्हिटी इन्क्रीज करेल, then referred as feed up activator. त्यावेळेला आपण त्यांना ऍक्टिव्हेटर असं म्हणतो. हे दोन प्रकार असतात, एक असतं फीडबॅक इनिबिशन आणि दुसरं असतं फीड अप ऍक्टिव्हेशन. इनिबिशन करतं आणि दुसरं ऍक्टिव्हेशन करतं, हे लक्षात असू द्या. Allosteric activation done by effector, homotrophic and heterotrophic. हे दोन इफेक्टर आहेत. इथं बघा फॉस्फोफ्रुक्टोकायनेज या एन्झाईम साठी ऍक्टिव्हेटर म्हणून कोण कोण काम करते बघा. एक F26 फ्रुक्टोज 2,6 बिसफॉस्फेट, हे सुद्धा ऍक्टिव्हेटर म्हणून काम करतोय. त्याच्यानंतर एडीपी ऍक्टिव्हेटर म्हणून काम करतो. एटीपी नाही करणार इथं. एडीपी हे ऍक्टिव्हेटर म्हणून काम करतो. त्याच्यानंतर एफ फ्रुक्टोज 2,6 बिसफॉस्फेट ऍक्टिव्हेटर म्हणून काम करतात. एटीपी सायट्रेट आणि प्रोटॉन हे हे इनिबिटर म्हणून काम करतील, हे लक्षात असू द्या. एन्झाईम रेग्युलेशन हे आता जे आपण बघितलेलं आहे तेच एन्झाईम रेग्युलेशन आहे, फक्त याच्या पीपीटी थोड्याशा पुढे आहे. An enzyme catalytic activity can be directly controlled through structure alteration that influence the enzyme substrate binding affinity. एन्झाईम रेग्युलेशन करण्यासाठी वेगवेगळे एन्झाईम्स आहेत. रेग्युलेशन बाय आयसोएन्झाईम, रिव्हर्सिबल कोव्हॅलेंट मॉडिफिकेशन, प्रोटोलायटिक ऍक्टिव्हेशन ऑफ एन्झाईम अँड ॲलोस्टेरिक एन्झाईम रेग्युलेशन. आपल्या सिलेबस मध्ये ॲलोस्टेरिक एन्झाईम रेग्युलेशन आहे, त्याच्यामुळे आपण तेवढंच बघणार आहोत. Allosteric regulation, enzymatic activity can be activated or inhibited through non-covalent interaction of the enzyme with metabolites other than the substrate.
सबस्ट्रेट सोडून दुसरा आहे, त्याच्यामुळे हे हेटेरोट्रॉफिक मध्ये बिलॉंग करतात. दिस फॉर्म ऑफ कंट्रोल इज टर्म ॲज ॲलोस्टेरिक रेग्युलेशन. Allosteric protein contain distinct regulatory site and multiple functional site. सगळ्यात पहिल्यांदा in 1950 it was found that threonine dehydratase, the first enzyme in the isoleucine biosynthesis pathway, was strongly inhibited by the end product isoleucine. सगळ्यात पहिल्यांदा हे फीडबॅक इनिबिशन बघायला भेटलेलं आहे थ्रिओनिन डिहायड्रेटेज मध्ये. फीडबॅक इनिबिशन, the committed step in a biosynthetic pathway is inhibited by the ultimate end product of pathway. एंड प्रोडक्ट काय करेल, सगळ्यात महत्वाच्या स्टेपला इनिबिट करेल. एक असतं ऍक्टिव्हेशन आणि दुसरी इनिबिशन. या दोन स्टेप आपल्याला दिलेल्या आहेत. ऍक्टिव्हेशन केल्यानंतर प्रोडक्ट फॉर्मेशन होतो आणि इनिबिशन केल्यानंतर प्रोडक्टचं फॉर्मेशन होत नाही. Cooperativity, allosteric proteins show the proper cooperativity, that is, activity at one functional site affects the activity at other. Equation shows hyperbolic curve where allosteric enzymes show sigmoidal curve. Positive and negative cooperativity. Positive ligand binding at one site facilitate the binding of other site on the same molecule, and ligand bind at one site inhibits the binding of other site, then called negative cooperativity. निगेटिव्ह काय शो करेल, निगेटिव्ह इनिबिटर म्हणून काम करतो आणि तो पॉझिटिव्ह ऍक्टिव्हेटर म्हणून काम करेल. पॉझिटिव्ह और स्टिम्युलेटरी कोऑपरेटिव्हिटी मुळे काय होईल, इन्क्रीज द ऍक्टिव्हिटी ऑफ एन्झाईम, एन्झाईमची ऍक्टिव्हिटी इन्क्रीज होईल, आणि निगेटिव्ह मुळे काय होईल, एन्झाईमची ऍक्टिव्हिटी डिक्रीज होईल. ओके, हे झालं आपलं ॲलोस्टेरिक एन्झाईम. एकदम साधं आहे. त्याच्यामध्ये जर कोणाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही नंतर मेसेज करून विचारू शकता. चालेल, आता लिहू आपण आणि लगेच तुम्ही 12 वाजता कॉम्पिटिशन साठी जॉईन व्हायचंय. त्याच्यानंतर 1 वाजता रिसेंट ट्रेंड्स इन लाईफ सायन्स रिसर्च असा एक टॉपिक आहे. या नॅशनल वेबिनार साठी सगळ्यांनी रजिस्ट्रेशन करा आणि सगळ्यांनी या नॅशनल वेबिनार साठी जॉईन व्हायचंय. तुमच्या ग्रुपवरती टाकलेले आहे, ब्राउचर टाकलेला आहे, त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन लिंक आहे. सगळ्यांनी त्या रजिस्ट्रेशन लिंक वरती क्लिक करून रजिस्ट्रेशन करा आणि 1 वाजता ऍक्युरेट सगळ्यांनी जॉईन व्हायचंय. ओके, चला बाय, हॅव अ गुड डे.